दर दिवशी उठल्यावर असं होतंय की मी आज काय कारण शोधू की मला ऑफिसला जावं नाही लागणार. सो धिस डिसरेग्युलेशन ज्याला आपण म्हणतो दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट सिग्नेचर की काहीतरी टॉक्सिसिटी आहे. वर्क लाईफकडनं आत्ताच्या आपल्या एक्सपेक्टेशन्स बदलल्यात का? कारण मला माझी वर्क स्पेस कूल हवी आहे, मला माझा बॉस फ्रेंडली हवा आहे, मला माझे सगळे को कलिग्स असे वेल ड्रेस्ड छान पार्टी करणारे माझ्या विचारांचे हवे आहेत. त्याच्यामुळे ही टॉक्झिसिटी वाटते का आपल्याला? ॲक्च्युली वर्कस्पेसमध्ये मेजॉरिटी लोकांना असं वाटत असतं की मला कोणी समजून घेत नाही. बॉसला सुद्धा हेच वाटते की अरे मी इतकी मरमर करतोय, इतकी मरमर करते, यांना कसं कळत नाही आहे. आणि एम्प्लॉईजला सुद्धा वाटतं की अरे आम्हाला तर रेकग्निशनच नाही मिळत आहे. काय पॅरामीटर्स लावले पाहिजे व्हेन आय से की दिस वर्क स्पेस और दिस वर्क इज टॉक्सिक? नॉट ऑल एम्प्लॉईज और ऑल युअर कलिग्स आर गोइंग टू बी युअर फ्रेंड्स. आणि हे खूपच महत्त्वाचं आहे. आपल्याला असं वाटतं की जस्ट बिकॉज आपण त्यांच्यासोबत बसून बॅक बिचिंग जे म्हणतो ना आपण करतोय, छान मजा येते, रॅपो बिल्डअप होतोय, असं गरजेचं नाही आहे की ते आहे म्हणून. सी ॲट द एंड दे आर वर्किंग विथ यू, राईट? इट्स अबाउट मनी. आपली सायकल असते किंवा आपली बाईक असते तर ती फक्त एका चाकावर चालत नाही, राईट? दुसरा चाकही इम्पॉर्टंट असतो. तर वर्क लाईफ हे कधी सेपरेट होत नाही, ते सोबतच असणार आहे. आणि जर मागचा चाक पंक्चर झाला असेल तर पुढच्या चाकावर जास्त प्रेशर येणार म्हणजे येणार. हे सत्य आहे, कारण लाईफ इज अनफेअर. मान्य केलं की संपला विषय. हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे द मुक्तमुक्त शो म्हणजेच स्टार्टच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आणि आम्ही जेव्हा कमेंट्स वाचत असतो तेव्हा प्रत्येक वेळेला एक प्रश्न येत असतो की अरे कुठून सुचतात तरी तुम्हाला विषय आणि कसे सुचतात? तर खरं सांगू का, तुम्ही जे कमेंट्समध्ये सांगत असता, इनबॉक्समध्ये सांगत असता, त्यावरूनच सुचतात. असं काय वेगळं विचार नाही करत आम्ही. करतो ते पण तुमच्या कमेंटचा खरंच खूप उपयोग होतो, म्हणून ते आम्ही नवीन नवीन विषय सुचतात, नवीन नवीन प्रॉब्लेम्स कळतात. सो मुद्दा हाच आहे की ह्या अशा येणाऱ्या कॉमेंट्समध्ये बऱ्याचदा आम्हाला असं दिसलं की बाबा वर्क लाईफ बॅलन्स, वर्क लाईफ टॉक्झिसिटी आणि ह्या सगळ्यांवरती बऱ्याचशा चर्चा होतात, बऱ्याचशा इंस्टाग्राम रील्स दिसत आहेत. मग म्हटलं ओके, आपण थोडासा ह्याच्यावरती अभ्यास करूया आणि यातल्या तज्ज्ञ माणसाला, जो दोन्ही बाजूनी बोलू शकेल अशा माणसाला बोलूया. त्याची ओळख करून द्यायच्या आधी प्लीज आता जसं हे कमेंटमध्ये कळतं आहे ना आम्हाला, तसं प्लीज कमेंटमध्ये सांगा आता ह्याच्या पुढचा कोणता व्हिडिओ करू दे, आणि सबस्क्राईब करावं. 70% लोक अजूनही सबस्क्राईब नाहीत करत, म्हणजे काय याला काय अर्थ आहे का? तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि प्लीज वेलकम आजच्या गेस्ट सिद्धिदा काबरा बटाविया. त्या सायकोलॉजिस्ट आहेत आणि त्या CEO आहेत धैर्यदा सेंटर ऑफ सायकोलॉजिकल वेलबिंगच्या. आणि त्या स्वतः CEO पण आहेत, एक कंपनी पण रन करतात आणि सायकोलॉजिस्ट पण आहेत. तर असं आम्हाला डेडली कॉम्बिनेशन मिळालं आहे. आणि आज आम्ही बोलणार आहोत वर्क लाईफ टॉक्झिसिटीबद्दल. म्हणजे एकतर इंस्टाग्राम, आता शार्दूल म्हणाला तसं, प्रत्येकजण वर्क लाईफच्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या कल्पना आहेत आणि मग सतत एक टॉक्झिसिटीबद्दल बोललं जातं की माझं ऑफिस इतकं टॉक्झिक आहे आणि तिथली लोकच अशी आहेत आणि मग इतकं प्रेशर असतं कामाचं आणि मग मला काम करायला आवडत नाही आणि मग कधी विकेंडची वाट बघतो, असं होतं. आणि हे आपण प्रत्येकजण या सगळ्यातनं या ना त्या पॉईंटला जात असतं. म्हणजे त्याचं कारण कदाचित काम असू शकतं, वर्कस्पेस असू शकते, आजूबाजूची लोकं असू शकतात आणि इतर काही गोष्टी असू शकतील. पण हे नक्की काय आहे हे समजून घेण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. तर मला वाटतं सुरुवात इथपासून करू शकलो की ज्यावेळेस वर्क लाईफ टॉक्झिसिटी म्हणतो त्यावेळेस त्याचा अर्थ काय घ्यायला हवा. ओके, सो फर्स्ट ऑफ ऑल थँक्यू फॉर दिस अपॉर्च्युनिटी. आणि आपण जेव्हा वर्क लाईफ टॉक्झिसिटीची गोष्ट करतोय, लेट्स ट्राय टू अंडरस्टँड देम. पहिलं म्हणजे की अरे यार मला ऑफिसला जायचं आहे आणि ऑफिसला जायची वेळ झाली की कसं तरी होतं आहे, धडधड होतीये, असं वाटतंय यार आय विश मला आज काहीतरी झालं असतं, म्हणजे मला जावं नसतं लागलं, यु नो दॅट काइंड ऑफ अ फिलिंग. मला आत्ता पण आठवतं आहे 3 दिवसांपूर्वी माझा असाच एक सेशन सुरू होता आणि माझी क्लायंट मला म्हणाली, मॅम मला ना दर दिवशी उठल्यावर असं होतं आहे की मी आज काय कारण शोधू की मला ऑफिसला जावं नाही लागणार. सो धिस डिसरेग्युलेशन ज्याला आपण म्हणतो दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट सिग्नेचर की काहीतरी टॉक्सिसिटी आहे. आणि मग इमोशनल की अरे मी ऑफिसला गेल्यावर लोक हे म्हणतील, मग कोणी हे विचार करणार, माझ्याकडे बघून कोणीतरी हे बोलणार आहे, किंवा मी काय जे बोलली आहे त्याच्यावरती काय लोक कमेंट्स करणार आहे. देर कॅन बी सो मेनी थिंग्स. म्हणजे माझ्या बिहेवियर, कॉग्निशन आणि थॉट, आपण त्याला जे म्हणतो की भावना, विचार आणि आपण जे करतोय
कृती हो. तिन्हीमध्ये जेव्हा आपल्याला काहीतरी इम्पॅक्ट दिसतोय तर टॉक्सिसिटी आली आहे आणि ती आता आपल्या घरात सुद्धा आली आहे अँड इट हॅज बिकम अ पार्ट ऑफ अवर लाईफ. म्हणजे एक तर टॉक्झिसिटी कशाला म्हणायचं, म्हणजे मला कोणी टोमणा मारलापासनं ते माझ्याशी कुणीतरी खरंच घाण वागतंय, मी सगळ्या गोष्टींना सरसकट टॉक्झिक म्हणायला लागतो. आणि कारण मला ते छान छोटं लेबल मिळालेलं आहे कुठल्याही निगेटिव्ह इमोशनला टॉक्झिक म्हणणं. तर टॉक्झिक नेमकं कशाला म्हणायचं आणि कामाच्या बाबतीत ते काय असतं? ओके, तर ना याच्या अगोदर मी थोडंसं मागे जाते. इंटरेस्टिंगली इंस्टाग्रामवर इतकं सगळं फक्त टॉक्सिक कंटेंट का पुढे जातं याच्या मागेही कारण आहे. कारण आपलं सर्वायवल इन्स्टिंक्ट हा असतो की जी गोष्ट निगेटिव्ह असते ना ती पहिले आपल्याला वी नीड टू बी अवेअर ऑफ इट आणि त्याचं काहीतरी करायची गरज आहे. म्हणून लोक त्याच्यावरच फोकस करतात आणि मग काय होतं, बिकॉज सगळ्यांना फक्त निगेटिव्ह पाहिल्यावरतीच काहीतरी वाटतं की हे मला रिलेटेबल वाटतं म्हणून त्याच्यावरतीच फोकस येतो. आणि यामुळे आता टॉक्सिक हा शब्द ॲक्च्युली त्याचा बेसिक अर्थ हा होता की डिसरेग्युलेशन होतंय, काहीतरी खूप इंटेन्स आहे. पण आता आपल्याला थोडंसं काही वाटलं की अरे आज ना मला काहीतरी फीडबॅक मिळाला आहे, तो थोडा क्रिटिकल फीडबॅक होता, पण आता मी घरी गेल्यावर मी विचार करते त्या फीडबॅकबद्दल, मला वाटतं की मे बी हा फीडबॅक जस्टिफाईड नव्हता, हे नव्हतं ते नव्हतं, बट त्याच्यावरती काम करायच्या ऐवजी मी म्हणते की माझं ऑफिस एन्व्हायरमेंट टॉक्सिक आहे, मला नेहमी फीडबॅक क्रिटिकल मिळतोय. याचा अर्थ हे नाही दॅट ऑलवेज दिस इज गोइंग टू बी द केस, पण येस कधी कधी नसते टॉक्सिसिटी पण तरीसुद्धा आपल्याला ती दिसते अँड दॅट इज ऑल्सो ट्रू. क्रिटिकल फीडबॅकमुळं असं अगदीच होऊ शकतं. म्हणजे Yes. मला आठवतं मी ऑफिसमध्ये असताना एकदा ना मला माझं इंग्लिश खूप चुकलं होतं ईमेलमध्ये. म्हणजे आय कम्प्लिटली अंडरस्टँड की मी खूपच बालिश पद्धतीने लिहिलं होतं आणि त्यांनी खूप खरमरीत मेल लिहिला होता की हे 5वीच्या मुलाचंही इंग्लिश याच्यापेक्षा चांगलं असू शकतं वगैरे वगैरे. म्हणजे पूर्ण माझी अवकात काढली होती आणि मला असं झालं की बाप रे, आता मला हाऊ कॅन आय फेस माय ऑफिस टुमॉरो. पण थँकफुली माझ्या बॉसनी असं झालं की इट्स ओके, मी लिहितो मेल त्याला, आय विल टेक केअर ऑफ इट. आणि ते मला लक्षात आलं की क्रिटिकल फीडबॅक पुढची व्यक्ती किंवा आजूबाजूची व्यक्ती काय पद्धतीने तुमच्या रिॲक्ट करते त्यांना पण ते टॉक्झिक आहे का ते आहे हे मॅटर करतं. डज इट मॅटर, म्हणजे असं होतं का? ॲब्सोल्युटली, खूपच छान पॉईंट आहे हा. म्हणजे आता कधी कधी काय होतं की तो फीडबॅक क्रिटिकल आहे पण तो तुमच्या कामासाठी आहे, तुमच्यासाठी नाही. सो तुमच्या आसपासच्या बिहेवियरमध्ये चेंज व्हायला नको. सो व्हॉट यू सेड की चूक झाली आहे, मॅनेजर बॉसने सांगितली चूक, पण अपार्ट फ्रॉम दॅट बाकी नॉर्मल सुरू आहे, बाकी कामामध्ये किंवा तुमच्याशी बिहेवियरमध्ये काही चेंज नाही झालाय, देन दॅट्स नॉट टॉक्सिक, राईट. पण तुम्ही जर काम बरोबर नाही केलंय तर त्याचं फीडबॅक तुम्हाला मिळायलाच हवं. हे तुमच्या ग्रोथसाठी सुद्धा खूप महत्वाचं आहे. म्हणजे आता यू आर हिअर बिकॉज कधी ना कधी ते फीडबॅक मिळालेलं आहे, राईट. ऍब्सोल्युटली, या. सो दॅट्स व्हेरी इम्पॉर्टंट. कायम नाही तर त्या फीडबॅककडे नेगेटिव्हली बघण्याची जी सवय लागलेली असते आणि मग आपण त्या फीडबॅक कसा दिला, म्हणजे काय इंटेन्सिटीचा फीडबॅक दिलाय याचं जस्टिफिकेशन आपल्या को कलिग्सकडनं करतो की एवढ्या गोष्टीसाठी एवढं रिॲक्ट करण्याची काय गरज होती, कडे जास्त लक्ष जातं दॅन माझं खरंच काही चुकलं होतं का याचा कारण शोधण्याकडे. आणि हा खूपच मोठा मुद्दा आहे. म्हणजे याच्यामुळे ती टॉक्सिसिटी 2 माणसांमधनं सगळीकडे स्प्रेड होते. म्हणजे आता आय एम नॉट फोकसिंग ऑन द फीडबॅक, मग आय एम आस्किंग पर्सन ए की अरे तुला काय वाटतं हा फीडबॅक बरोबर होता का. पर्सन ए सांगतं मला ठीक आहे, सम थिंग्स वेर राईट, पण मला वाटतं हे जास्त महत्वाचं आहे. मग आता मी हा विचार करते, अरे पर्सन एला वाटतं की माझ्याबद्दल हे चुकीचं आहे, मग मी पर्सन बी कडे जाणार. मला पर्सन एने हे सांगितलं आणि बॉसने हे सांगितलं, तुला काय वाटतं. नो, पर्सन बी विल गिव्ह देअर ओन पर्स्पेक्टिव्ह. आणि ती टॉक्सिसिटी म्हणजे इथे मी काय करते, मी स्वतःसाठी ती टॉक्सिसिटी क्रिएट करते. याचा अर्थ हे नाही की कंपनीची रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे किंवा लोकांची नाही, बट हा एक लूप क्रिएट होतो जिथे आपण स्वतःसुद्धा त्याला एक आगीत आपण काय म्हणतो तेल ओतल्यासारखं. एक्झॅक्टली. आता तुम्ही जे म्हणालात ना, आपण मला असं वाटतं की हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आता थोडंसं आपण डिटेलमध्ये जाऊया की फीडबॅक आला किंवा कोणताही निगेटिव्ह गोष्ट घडली तर ती माझ्याबद्दल आहे का माझ्या कामाबद्दल आहे, हे सेपरेशन कसं करायचं. कारण बऱ्याचदा इवन बॉसेस बोलताना त्यांना म्हणजे बॉसेससाठी पण हे समजून घेणं गरजेचं आहे की फीडबॅक देताना त्या माणसाबद्दल द्यायचं आहे का त्याच्या कामाबद्दल द्यायचं आहे. कारण का तिथे गफलत होण्याची शक्यता, कारण का आपण तिघही लिटरली वी हॅव बीन ऑन द बोथ साईड्स. सो ते कसं हँडल करायचं, कारण का घेताना पण कधी कधी इतक्या हार्शली असं म्हणजे शार्दूल तुझी लायकीच नाही म्हटलं की मला असं होतं की ओके ॲज अ पर्सन शार्दूल मूर्ख आहे आणि शार्दूल हेच किंवा मी म्हणताना पण एखाद्याला. सो हाऊ डू यू डिफरन्शिएट दॅट. ओके, सो आता परत ह्याला थोडी बॅक स्टोरी लागणार आहे. हां, पहिले आपण दोन्ही पर्स्पेक्टिव्ह बघूया. एक पर्स्पेक्टिव्ह फ्रॉम द बॉस
राईट, की फीडबॅक देताना काय करायला हवं. तर याच्यासाठी ना एक छान टेक्निक असते, सँडविच टेक्निक. सँडविच फीडबॅक. हां, सो म्हणजे कधीही फीडबॅक देताना आपल्याला तो 2 पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये टाकून द्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हणतानाच द बॉस हॅज टू से इट, की हा फीडबॅक कामाचा आहे, तुझा फीडबॅक नाही. ह्याच्याने 2 गोष्टी होणार आहे. आपल्याकडनं ते कम्युनिकेट झालं आहे, होपफुली समोरचा माणूस ते ॲब्सॉर्ब करेल. आणि दुसरं, तुमची सुद्धा ही रिस्पॉन्सिबिलिटी होते कुठेतरी टू मेक शुअर की ते बायफर्गेशन झालेलं आहे आपल्याकडून, राईट. आणि आता कमिंग टू नॉट टेकिंग इट पर्सनली, वेन इट कम्स टू द एम्प्लॉई, बॅक स्टोरी आहे याला. आता लहानपणापासून कुठे ना कुठे ती सवय लागलेली असते, राईट. फीडबॅक आपल्याला कसा मिळतोय. लहानपणी टीचरने सांगितलं की तुला मार्क्स कमी आलेत, की टीचरने सांगितलं की तू मठ्ठा आहेस. ह्या 2 वेगळ्या गोष्टी आहेत, राईट. पण लहानपणापासून जर मला सगळ्यांनी असं सांगितलं असेल की तू मठ्ठा आहेस, तुला जमत नाही काही, तू खूप आळशी आहे, इन्स्टेड ऑफ सेईंग की तुला अरे मार्क्स कमी आलेत, लेट्स वर्क ऑन दॅट, तुझं काम होत नाही आहे, काय इश्यू आहे. तर मला सवय लागली की जे काही माझ्याकडे येतं आहे, व्हॉट एव्हर फीडबॅक आय गेट, हे माझ्याबद्दल आहे आणि माझ्या फक्त कामाबद्दल नाही. हा झाला एक पर्स्पेक्टिव्ह. दुसरा, की काम किंवा ॲकॅडेमिक्स इतकं जास्त माझ्या सेल्फ एस्टीमचा पार्ट आहे. म्हणजे घरीसुद्धा आता माझ्याबद्दल विचारायच्या ऐवजी आई विचारते की अरे काम कसं सुरू आहे, अरे तू बेस्ट आहेस की नाही, अरे क्लासमध्ये फर्स्ट आलास की नाही, राईट. सो आता मला सवय लागली आहे की एव्हरीथिंग माझी आयडेंटिटी कुठून येते, माझ्या कामामधनं येते किंवा माझ्या ॲकॅडेमिक्समधनं येते. सो मोमेंट मला फीडबॅक मिळाला, आय एम लाईक दॅट इज अबाउट मी, कारण माझ्या डोक्यात ती बाउंड्रीज नाही आहे. सो हा झाला बॅक एंड वर्क पहिले, की विच वी हॅव टू वर्क ऑन, की बाबा नाही, समथिंग एल्स इज हॅपनिंग हिअर. आणि ऑफकोर्स हे काम केल्यावरती सुद्धा आपण ह्युमन बिईंग्ज आहोत. तर कोणी आपल्याला म्हणालं तसं, ॲज यू सेड, कोणी जर मला म्हणालं की अरे युअर वर्क इज नॉट अप टू द मार्क, फर्स्ट रिॲक्शन वाईट वाटणं साहजिक आहे. पण मग त्यावर त्या मोमेंटमध्ये इंट्रोस्पेक्ट करणं, या मोमेंटमध्ये प्रेझेंट राहणं, की माझी जी रिॲक्शन आहे ती आत्ता मी जे काम नाही केलं आहे त्याबद्दल असायला हवी, याबद्दल नाही की मी आत्तापर्यंत जे नाही केलं आहे आणि मला त्याच्याबद्दल ऐकवलं गेलं होतं त्याबद्दल आहे. सो ऑल 3 थिंग्स आर इम्पॉर्टंट हिअर. पण हे सगळं जर आपण केलं थोडंसं, एक की कुठून येतं आहे, का मी पर्सनली घेतोय किंवा घेते आहे, ह्याच्यामागे कारणं काय असू शकतात, तर दॅट कॅन हेल्प अस टू नॉट टेक इट पर्सनल. खूप महत्त्वाचं आहे. आणि आपण आता टॉक्झिसिटी बद्दल पण बोलतो ना, तर असं काही रेड फ्लॅग्स असू शकतील का ज्या डेफिनेटली जर तुमच्या वर्कस्पेसमध्ये, कारण आपल्याला आता हे कळतच नाहीये ना नक्की काय टॉक्झिक आहे, की त्या वातावरणामध्ये मीच टॉक्झिक आहे, म्हणजे टू अ सर्टन एक्सटेंट तेही असू शकतं. तर काय पॅरामीटर्स लावले पाहिजे वेन आय से की दिस वर्क स्पेस ऑर दिस वर्क इज टॉक्झिक? सगळ्यात अगोदर तुम्हाला स्पेस नाही आहे टू गो अँड कम्युनिकेट तुम्हाला काय वाटतंय, की म्हणजे मी जाऊन बॉसला सांगू शकत नाही आहे की अरे बापरे मला वाटतंय माझं काम बरोबर आहे किंवा बरोबर नाही आहे, आय नीड हेल्प. ओके, हा झाला पहिला मुद्दा. सेकंड मुद्दा, मी सांगितल्यावरती, म्हणजे मला पहिले सांगितलं जातं येस येस यू हॅव फ्री स्पेस, कम अँड टॉक टू अस. पण नंतर त्याचं काहीतरी होतं आहे. आता बिकॉज वी वर्क विथ कॉर्पोरेट्स, दे टेल अस अ लॉट ऑफ एक्सपिरियन्सेस, की कधीतरी कोणीतरी हायर केलं होतं, सम सपोजेड काउन्सिलर, त्यांनी काय केलं, म्हणजे काहीतरी एम्प्लॉईने सांगितलं कॉन्फिडेन्शियली आणि ते जाऊन सांगितलं. सो आता एम्प्लॉईसाठी ही झाली अशी गोष्ट की मी कशावर तरी काम करायचा प्रयत्न करतोय पण ते झालं नाही, राईट. सो देन दॅट्स टॉक्सिक. बेसिकली कीपिंग आवर वर्ड हे दोन्हीकडनं महत्त्वाचं असतं, राईट. सो आता जर ॲज अन एम्प्लॉई आय एम कीपिंग माय वर्ड, की मी माझं काम करते किंवा मी जे मला ठरवलेलं आहे ते मी सगळं करते, आणि ॲज अ कॉर्पोरेट आय एम फॉलोईंग इट, की तुम्ही जर इतकं काम केलं तर तुम्हाला ह्या XYZ गोष्टी मिळतील, देन दॅट्स गुड टू गो. अदरवाईज इट इज टॉक्सिक बिकॉज यू आर बीइंग प्रॉमिस समथिंग बट दॅट जेन्युइननेस, दॅट कीपिंग आवर वर्ड इज नॉट कमिंग. आणि मला वाटतं हेच होतं, आपण जे इंस्टाग्रामवर बघतो ना, सिलेक्टिव्हली जिथे कुठे असं होतं की कॉर्पोरेट्स नी सांगितलंय काहीतरी आणि नाही केलंय, पीपल पिक दॅट अप आणि मग ते जनरलाइज केलं जातं की सगळेच असे असतात. आणि आय थिंक मग तो एक मोठा मुद्दा होतो, बिकॉज आपण सगळ्यांना एका बोटीत टाकलं देन देर इज नो स्कोप फॉर ग्रोथ. पण मॅम आता तुम्ही जे म्हणालात ना की एक आपण शब्द दिलाय की बाबा मी हे काम करणार, मी माझ्या जॉब डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलंय की हे काम करणं एक्सपेक्टेड आहे आणि मी माझ्या रेझ्युमेत लिहिलं की मला हे येतंय, हे दॅट इज माय
माझं स्वतःचं केलेलं इव्हॅल्युएशन नुसार मी रेझ्युमे लिहिलेलं आहे माझा बेस्ट रूप दाखवायसाठी. कंपनीनी त्या जॉबचं त्यांना अंडरस्टँडिंग असणाऱ्या नुसार एक जॉब डिस्क्रिप्शन लिहिलेलं आहे, पण हे नॉट नेसेसरली सगळीकडे मॅच होऊ शकतं. बऱ्याचदा हे होतं की त्यांनाच माहिती नसतं की जॉब काय आहे, तो हळूहळू इव्हॉल्व्ह होत जातो. त्याच्यामुळं एक्सपेक्टेशन बदलत जातात, वाढत जातात, काहीतरी त्याचं रूप बदलतं आणि आपण पण रेझ्युमेत लिहिलं असं ते एक्झॅक्टली तसं नसतं. सो ही ह्यातली जी सब्जेक्टिव्हिटी आहे त्यात फसगत झाल्यामुळे मग पण प्रॉब्लेम होतात ना 100%. आणि मग ते कसं आहे, कारण अगेन तिथे प्रॉब्लेम असा होतो की अरे मला काहीतरी वेगळंच सांगितलं होतं, मला काहीतरी तुम्ही वेगळं प्रॉमिस केलं होतं आणि मग ते होत नाही आणि मग तेव्हा खूप त्रास व्हायला लागतो ॲज अन एम्प्लॉई म्हणून पण आणि बॉस म्हणून पण. आता इथे एक इंटरेस्टिंग फेनॉमिनॉन आहे, हा फक्त वर्कसाठीच नाही, हा लाईफसाठी इम्पॉर्टंट आहे. डिफरन्स बिटवीन ऑनेस्टी आणि ट्रुथ. ओके, वाव. म्हणजे ते आपल्या अडल्टिंगमध्ये असू दे किंवा वर्क लाईफमध्ये असू दे. ठीक आहे, आपण खरं नाही बोलत, पॉलिटिक्स आहे, सोसायटी आहे, कलियुग आहे, है ना, की पूर्ण मला हे येतं 4मधनं 2च येतात, मी हे नाही सांगणार की मला फक्त 2 येतात, मला बाकी येत नाही. मी काय म्हणेल की मला हे 2 येतात, पण हे 3रं शिकण्याची माझ्यात कपॅसिटी आहे, 4थं मात्र मला गायडन्स लागेल. दॅट्स ऑनेस्टी, राईट. आता ते आपल्या अडल्ट लाईफमध्ये सुद्धा कामाला येते, अगदी पेरेंट्ससोबत बाउंड्री ठेवण्यात सुद्धा कामाला येते की ट्रूथ नाही, ऑनेस्टी. सो हे आपल्याला इथे मेंटेन करावं लागेल, दॅट ॲज अ कंपनी एम आय बिंग ऑनेस्ट, की बाबा ठीक आहे, मे बी मी खरं नाही सांगू शकत की आत्ता कंपनी लॉसमध्ये आहे, मी तुम्हाला काही अप्रेझल देऊ शकणार नाही, कारण मी असं बोलल्यावर कोणी काम नाही करणार. पण मी असं सांगू शकते की हा डिफिकल्ट ट्रान्झिशन पिरियड आहे, ह्याच्यातनं जर प्रॉफिट्स आलेत, जे काही प्रॉफिट्स येतील, वी विल मेक शुअर यू विल गेट समथिंग आउट ऑफ इट, राईट. सेम वे ॲज अन एम्प्लॉई मी ही ऑनेस्टी ठेवू शकते की अच्छा 4 गोष्टी आहेत मॅम, मला यातल्या 2 येतात, 2 येत नाहीत, पण दोन्ही शिकायची माझी तयारी आहे, बट यू विल हॅव टू गिव्ह मी दॅट टाईम, राईट. सो दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. आता आपण एक्सपेक्टेशन्स बद्दल बोललो ना, तर मला एक्सपेक्टेशन्सवरनं एक असा प्रश्न पडतो की कामाच्याकडनं किंवा वर्क लाईफकडनं आत्ताच्या आपल्या एक्सपेक्टेशन्स बदलल्यात का? कारण मला माझी वर्क स्पेस कूल हवी आहे, मला माझा बॉस फ्रेंडली हवा आहे, मला माझे सगळे को कलिग्स असे वेल ड्रेस्ड, छान पार्टी करणारे, माझ्या विचारांचे हवे आहेत आणि मग मला सगळ्यांसोबत विकेंडचे प्लॅन्स बनवायचे आहेत, त्यांच्यासोबत काहीतरी एक कोहेसिव्ह रिलेशनशिप तयार करायची आहे आणि हे सगळं मला त्या वर्कस्पेसकडनं एक्सपेक्टेड आहे. म्हणजे मला माहीत नाही याच्या आधी कामाच्या ठिकाणांकडनं अशा अपेक्षा असत की नाहीत, पण हे सगळे एक्सपेक्टेशन्स आहेत आत्ता. तर आपले एक्सपेक्टेशन्स जॉबकडनंच्या बदलत आहेत का आणि त्याच्यामुळे ही टॉक्झिसिटी वाटते का आपल्याला? ओके, मी ह्याचं उत्तर देते, बट मध्ये यू सेड की आपण ना आपल्याला स्वतःलाच आता एक्सपेक्टेशन आहे की कूल, वी शुड बी कूल. तर मला अजून सुद्धा आठवत आहे, मी टीनेजर होते आणि माझ्या ही इज ऑल्सो बिझनेसमॅन, ही यु नो एव्हरी डे आम जनता, अँड ते ना त्यांच्या एम्प्लॉईजशी जसं बोलायचे, आय यूज टू बी लाईक, मी असं नाही वागणार, यु नो, मी ना कूल राहणार, यु नो, आय विल बी कूल बॉस. सो आय थिंक आपण सगळ्यांनीच ते कुठंतरी केलं आहे की नाही आपल्याला हे बदलायचं आहे, त्यामुळे आपल्यामध्ये ते असतं की कूल होणं. अँड 100% वर्क लाईफ बॅलन्सच्या ज्या अगदी वर्कपासून ज्या एक्सपेक्टेशन्स आहेत आपल्या, त्या खूपच बदलल्या आहेत. माझ्या विंडोवर जिथे मी काम करते एक स्टिकी नोट लागलेली आहे, दॅट सक्सेस इज डिफाईन्ड ॲज फ्रीडम इन फॉर्म ऑफ मनी, स्पेस, दॅट इज लोकेशन आणि टाईम. ओके, आता ह्याचा अर्थ काय की फक्त पैसा मिळून चालणार नाही आहे, पैसा हवा, कुठूनही काम करायचा फ्रीडम हवा आणि त्याच सोबत टाईमचा फ्रीडम हवा की मला माझ्याप्रमाणे टाईम बॅलन्स करता येईल. ही माझी झाली डेफिनेशन ऑफ सक्सेस. अँड आय थिंक या जनरेशनची ओव्हरऑल आपण म्हणू शकतो एक्सपेक्टेशन ही असते कामापासून की त्यांना या गोष्टी हव्या आहेत. आता पेरेंट्सचं असं नव्हतं, त्यांना कधीच यु नो टाईम किंवा लोकेशन याच्या काही असे हे नव्हते, त्यांना हवं होतं पैसा, सर्वायवल, बिकॉज दॅट वॉज द डेफिनेशन ऑफ सक्सेस. आता इट्स ऑल व्हेरी नाईस की मला ह्या 3 गोष्टी हव्या आहेत, पण ते करणं ह्याच्यासाठी 3 गोष्टी जातात, वाहून जातात. आता तू ओंकार जे म्हणालास ना, आणि तुम्ही पण म्हणाला त्या स्टिकरबद्दल, ते कुठेतरी आपल्याकडेच म्हणजे ॲज अ बॉस म्हणून पण, ॲज अ एम्प्लॉई म्हणून पण, हे कुठलं तरी ॲडेड प्रेशर तयार झालंय का की आय हॅव टू बी लायकेबल. मी लोकांना म्हणजे बॉस म्हणून मी आवडलं पाहिजे, लोक म्हणजे माझ्या एम्प्लॉईजनी मला डोक्यावर धरलं पाहिजे. आय शुड बी द कूल बॉस, फेवरेट बॉस, किंवा एम्प्लॉई म्हणून पण मी सगळ्यात भारी असलं पाहिजे. मला यावेळचा काही तर रुकी अवॉर्ड असेल, जो कुठला अवॉर्ड असेल तो मिळाला पाहिजे. मला मिळाला रे म्हणून म्हणतो.
माझा ना 3 दिवसांपहिल्यांचा एक्सपिरियन्स आहे. अगदी 3 days बॅक मी चिडले होते माझ्या टीमवरती. कोणीतरी काहीतरी काम आणि हे धडा मेसेज टाकले आणि नंतर मलाच वाईट वाटायला लागलं की अरे बापरे, आपण जरा जास्त बोललो का. आणि देन आय वॉज क्वेश्चनिंग माय सेल्फ की अरे काय बोलले मी कामाचंच बोलली आहे ना. पण ते प्रेशर इतकं इनबिल्ड झालं आहे की आजची डेफिनेशन ऑफ व्हॉट इज कूल, ऑफ व्हॉट इज ओके, हाऊ यू शुड बी ॲज अ बॉस. पण आता आय थिंक इथे हा खूप मोठा मुद्दा येतो की हे शुड बी काय असतं. आपण बॉस म्हणून असं असायला हवं का, कोणी ठरवलंय. आणि ह्याच्यात जाण्यासाठी मग तो सोसायटीचा जो बदल असतो ना, दॅट इज द फ्लो ऑफ इट, की डेफिनेशन्स चेंज होतात. वाव मॅम. आणि आता हे झालं की आपण बॉस आणि एम्प्लॉई ह्याच्यात बोललो, पण बऱ्याच जण जेव्हा तुम्ही लार्जर ऑर्गनायझेशनमध्ये असता, कॉर्पोरेट्समध्ये, मोठ्या कंपनी MNCमध्ये, IT कंपनीजमध्ये असता, आणि तेव्हा तुम्ही 20-20, 30-30 जणांची टीम असते. यू वर्क विथ पॅरलल टीम्स आणि US टीम आणि UK टीम आणि हे सगळं असतं. तेव्हा प्रॉब्लेम असा होतो की खूप जास्त कम्युनिकेशन होतं आणि कम्युनिकेशनमध्ये गॅप्स तयार होतात. आणि मग त्याच्यातनं होणारं प्रॉब्लेम्स की मला सांगायचं हाऊ डू आय डिफाईन द प्रॉब्लेम. कारण का ते सिस्टमॅटिक प्रॉब्लेम्स असतात की त्या टीमनी काम नाही केलं म्हणून ते या टीमवरती ॲडेड प्रेशर आलं, आणि ह्या टीममध्ये रिसोर्सचा क्रंच आहे कारण का या टीमचं बजेट संपलेलं आहे, आणि मग आता काय करायचं. आणि मग त्याच्यातनं भीती, ॲडेड प्रेशर, आणि हाऊ डू यू हँडल दिस. कारण काय हे इट स्टार्ट्स अफेक्टिंग, म्हणजे ह्याच्यात रेड फ्लॅग्स आणि याच्यापेक्षा सिच्युएशनच इतकी डिफिकल्ट होऊन जाते. गुड. सो यू गेव द आन्सर. सिच्युएशन अशी आहे. पहिले तर ना आपल्याला हे समजायची गरज आहे की दिस इज नॉट अ टॉक्सिक थिंग. जेव्हा तुम्ही 25-30 लोक आहात आणि इतके ॲज यू सेड, इकडचे क्लायंट्स तिकडचे क्लायंट्स, व्हेरी नॅचरल, व्हेरी ह्युमन मिसकम्युनिकेशन होणार आहेत. तर पहिले ही एक्सपेक्टेशन ठेवणं की देर विल बी नो मिसकम्युनिकेशन इन इट सेल्फ इज अ प्रॉब्लेम. एकदा आपण ॲक्सेप्ट केलं की चलो यु नो वॉट, इतकी लोकं काम करत आहेत, काही ना काही थोडंसं वर खाली होणार आहे, देन वी कॅन बिल्ड सिस्टीम्स की वर खाली झाल्यावरती व्हॉट डू वी डू. ओके, हा झाला पर्स्पेक्टिव्ह फ्रॉम द कंपनी, व्हॉट वी कॅन डू. पण एम्प्लॉईजच्या पर्स्पेक्टिव्हने फर्स्ट ॲक्सेप्टन्स की थोडंसं वर खाली होणार आहे. सेकंड, इट इज नॉट ऑन मी. हे सिस्टम आहे, त्याचा भाग आहे म्हणून होत आहे. सो परत आय डोंट हॅव टू टेक इट पर्सनली. मिसकम्युनिकेशन झालं म्हणजे माझ्यावरती आहे हे गरजेचं नाही. जेव्हा तो एक जो केऑटिक पिरियड असतो त्यात हे होणं साहजिक आहे. आणि थर्ड, ऑफकोर्स स्वतःचे कोपिंग मेकॅनिझम्स आणि वर्क लाईफ बॅलन्स जे आपण म्हणतो ते इथे प्ले करतं. तुम्ही कोपिंग मेकॅनिझम म्हणलं, माझा आवडीचा शब्द वापरणार मी. डबल क्लिक करूया का त्याच्यावरती. ॲब्सोल्युटली, येस. हाऊ डू वी ह्या ह्याच्यात, कारण का हे तर आलंच आहे. म्हणजे आपण सुरुवातीला पण बोललो आणि ओंकार आणि मी हे कायम बोलतो की आता हे असंच असणार आहे. म्हणजे आपल्याला इट्स पार्ट ऑफ आवर लाईफ. आणि हाऊ डू वी डील विथ दीज थिंग्स, हाऊ डू वी कोप अप. म्हणजे मुळात हे करायचं कसं, ह्याला सामोरं कसं जायचं, किंवा ह्याला आपण हँडल कसं करायचं, किंवा आपल्या ब्रेनला, आपल्या स्वभावाला या पद्धतीने कसं डिझाईन करायचं की टू मॅनेज दिस. कारण का ऑप्शन तर नाही, पैसे तर कमवायचे आहेत, EMI तर भरायचे आहेत, घरात पैसे आणायचे आहेत, विकेंडला बाहेर जायचं आहे, मुलांना जेवायला घालायचं आहे, सगळं आहे. या मी एक काउंटर प्रश्न विचारते. आत्ता ॲज यू आर हिअर, आर यू द सेम विथ युअर फ्रेंड्स? तुम्ही सेम टू सेम वागता तुमच्या फ्रेंड्ससोबत? नाही. वेगळी एक इमेज आहे, राईट? सो ह्याला आपण एक पर्सोना म्हणतो, पण आपण आत्ता त्याला लेमॅन भाषेत इमेज म्हणूया. प्रत्येक ठिकाणी आपली वेगळी इमेज असते. सो काय होतं ना, कधी कधी मला असं वाटतं की नाही, मी ना ॲज अ पर्सन खूप ऑनेस्ट पर्सन आहे. यु नो, मी जे आहे ते स्पष्ट बोलते. आता घरी छान आहे हे, पण मी ऑफिसमध्ये हे बोलायला गेले की झालं, म्हणजे ऑलरेडी केऑटिक आहे सिच्युएशन, त्यात ते वाढत जातं. सो कोपिंग मेकॅनिझममध्ये सगळ्यात अगोदर अवेअरनेस की इथे माझी इमेज वेगळी असण्यात काहीही चुकीचं नाही आहे. इट इज जस्ट अ पार्ट ऑफ मी. पण मला नवीन सेपरेट इमेज बिल्ड करावी लागेल जी माझ्या ऑफिसमध्ये सस्टेन होईल. ऑफकोर्स ती माझ्याशी कनेक्ट व्हायला हवी. म्हणजे अगदीच सेपरेट नको की म्हणजे मी घरी एकदम घरी एकदमच पोलाईट आणि ऑफिसमध्ये एकदम रूड असं नाही. बट सम काइंड ऑफ इमेज हॅज टू बी इम्पॉर्टंट. आणि कोपिंगची गोष्ट करतो ना, तर हा खूपच मोठा टॉपिक आहे. पण सम जनरल कोपिंग मेकॅनिझम्स दॅट कॅन वर्क फॉर एव्हरीबडी, राईट? पहिले म्हणजे कम्युनिकेशन. ओके, आता ते कम्युनिकेशनमध्ये ऑनेस्टी आणि डिप्लोमॅसी दोन्हीही आले. म्हणजे मिरची आणि मीठ दोन्ही लागणार इथे, एकाने काम चालणार नाही. ओके, सो दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. दुसरं म्हणजे सेपरेशन, की माझं हे काम आहे आणि हे माझं काम नाही आहे, राईट? की दिस इज माय पर्सनल स्पेस अँड दिस इज माय वर्क स्पेस. आणि तिसरं, गुड वर्क.
काय आहे ना, आपण सगळं करतो. आपल्याला वर्क कल्चर हवं असतं, आपल्याला एन्व्हायरमेंट हवी असते, वाईब हवी असते, कूल बॉसेस हवे असतात. पण जर आपलं काम कमी पडत असेल ना, तर नथिंग कॅन सॅटिस्फाय दॅट. इफ आवर वर्क इज गुड, बाकी सगळ्या गोष्टी यू कॅन वर्क ऑन देम अँड दे कॅन फॉल इन प्लेस. बट इफ युअर वर्क इज सफरिंग, फर्स्ट यू वर्क ऑन दॅट. हे खूप महत्वाचं आहे की कारण Yes. कायम ना कुठल्याही ऑफिसेसमध्ये एका पॉईंट नंतर हे तयार होतं की बॉस वर्सेस एम्प्लॉई. Yeah. म्हणजे तो एक असा एक ग्रुप तयार होतो अख्खा की बॉस आपल्या विरुद्ध आहे, जे बॉस बोलणार आहे किंवा जे बॉस करणार आहे ते कम्प्लिटली अगेन्स्ट एम्प्लॉईज आहे. त्याने ठरवूनच लोकांना ऑपॉर्च्युनिटीज नाही द्यायच्या, लोकांना काय सप्रेस करायचं हे सगळं डोक्यात धरूनच जस काय बॉस षडयंत्र करून येतो. कदाचित काही बाबतीत असं येऊ शकेल तसं. पण आणि बॉसेससाठी पण कसे माझे एम्प्लॉईज काम करत नाही आणि मग कसे ते काम चुकार आहेत आणि कसे प्रोडक्टिव्ह नाही आहेत आणि कसं काम डिलिव्हर करत नाही, हे सतत चालू राहतं. आणि मग ते असे ग्रुप्स पडायला लागतात आणि मग त्याच्यात मग त्यात चर्चा रंगायला लागतात आणि मग कुणीतरी प्रो बॉस असू शकतं, कुणीतरी प्रो ऑर्गनायझेशन असतं आणि त्यात आपली आपली कामं करणारी लोक तर असतातच. तसं या सगळ्यामध्ये प्रोडक्टिव्हिटी हॅम्पर होते आणि एक ते रिलेशनशिप्स टॉक्झिक होत जातात लोकांमधले. तर ते एक डायनॅमिक्स कसे बदलत जातात ज्यावेळेस असे काही टॉक्झिसिटीज येतात आणि ज्यावेळेस तुम्ही तुमच्या बॉसेसला किंवा तुमच्या को कलिग्सला, तुमच्या बाकी एम्प्लॉईजना तुमचं शत्रू समजायला लागतं. तर पहिले तर आपण शत्रू का समजायला लागतो, दॅट इज इम्पॉर्टंट. त्याच्यामागे सगळ्यात मोठं कारण म्हणजे मला फक्त माझी रियालिटी दिसते, मला माझी स्टोरी दिसते आणि मला वाटतं दॅट्स इट, दिस इज द कम्प्लीट ट्रूथ. तर महात्मा गांधीचं ते खूप छान एक स्टेटमेंट आहे, युअर ट्रूथ अँड माय ट्रूथ दोन्ही मिळून एक ट्रूथ बनतो, राईट? सो वी विल नॉट गो इन टू हू सेड इट वॉट अँड ऑल. पण हे खूप महत्त्वाचं आहे दॅट आय नीड टू रिमेंबर की मला वाटतंय मी सगळं करतोय किंवा मला कोणी समजून घेत नाही आहे. ॲक्च्युली वर्कस्पेसमध्ये मेजॉरिटी लोकांना असं वाटत असतं की मला कोणी समजून घेत नाही आहे. बॉसला सुद्धा हेच वाटतं की अरे मी इतकी मरमर करते, यांना कसं कळत नाही आहे. आणि एम्प्लॉईजला सुद्धा वाटतं की अरे आम्हाला तर रेकग्निशनच नाही मिळते. सो आम्ही जेव्हा कॉर्पोरेटमध्ये काम करतो ना, तर ह्याच्यावर सगळ्यात पहिले काम करतो की एम्पथी दोन्ही साईडने, थोडंसं गोईंग इन इच अदर शूज अँड ट्राईंग टू अंडरस्टँड द अदर पर्सन्स पर्स्पेक्टिव्ह. हे केलं ना की सगळ्यात अगोदर तो जो एक लूप बनलाय टॉक्सिसिटीचा, जिथे एव्हरीथिंग ओनली निगेटिव्ह इज फ्लोईंग, इथे आपण निगेटिव्हला स्टॉप नाही करत आहे, पॉझिटिव्ह ॲड करतोय की ओके ओनली निगेटिव्ह विल नॉट फ्लो, काहीतरी पॉझिटिव्ह पण फ्लो होतोय की अच्छा आय कॅन अंडरस्टँड वेअर यू आर कमिंग फ्रॉम. म्हणजे अजून अग्रीमेंट नाही झालंय बट दॅट इज द फर्स्ट स्टेप. आणि ऑफकोर्स एकदा हे स्टेप 1 झालं की मग ह्याच्यात खूप सारं काम येणार आहे की हे निगेटिव्हिटी का आली आहे, त्याच्यावर ॲनालिसिस करायचं आहे बसून. मग इथे काही टेक्निकल शब्दही येतील, ऑर्गनायझेशनचं बिहेवियर, डेव्हलपमेंट, त्यात सगळं काम करावं लागेल. ओंकारने जे सांगितलं ना आता, हे बऱ्याचशा म्हणजे मीम पेजेसवरती जर तुम्ही टिपिकल बिग 4च्या मीम पेजेसवरती बघितलं किंवा कोणत्याही याच्यात बघितलं तर, किंवा एक अँटी बॉस व्हॉट्सअप ग्रुप असतो प्रत्येक कंपनीत. सो त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ते सतत मीम्स येत असतात. ते रवी साडू नावाची एक ॲड पण आली होती त्या टाईपमध्ये. एक त्यांचा एक फेवरेट एम्प्लॉई असतो ज्याला आपण चाटू पटलू काय तर म्हणत असतो आणि तो सतत सगळीकडे बोलतो. सो अशा वेळेला तुम्हाला कसं डील करायचं, कारण तिथं कम्युनिकेशनला प्रॉब्लेम आहे की तुमचं लीक होतं कम्युनिकेशन, सतत कम्युनिकेशन लीक होतं आहे, काहीतरी बोललं जातं आहे किंवा काहीतरी कॉन्फिडंटमध्ये आपण मित्रांमध्ये गप्पा मारलेल्या असतात त्या जाऊन ह्यानी पण खूपदा होतं ना की कोणीतरी जाऊन तुमची चुगली करतंय कॉन्स्टंटली. आणि हे प्रत्येक म्हणजे आय थिंक हे कोणत्याही लार्ज ग्रुप्समध्ये होणारच आहे, एम्प्लॉई असो किंवा शाळेत असो. सो त्यावेळेला आपण काय कशा पद्धतीने बघितलं पाहिजे, हाऊ टू ॲड्रेस दॅट. ओके, 2 पर्स्पेक्टिव्ह. फ्रॉम द बॉस पर्स्पेक्टिव्ह पहिले तर ते पुढे जायला नको फ्रॉम यू. ओके, म्हणजे आता बॉसपर्यंत पोहोचलं आहे की ए येऊन सांगताय की अरे बी ना हे बरोबर करत नाही आहे. सो तिथेच एला सांगणं की ओके थँक्यू फॉर युअर फीडबॅक, आता मी पुढे घेऊन जाणार. ओके, सो बी सोबत मीटिंग होताना ती फक्त बॉस आणि बी मध्ये आहे, त्याच्यात एचा काहीही संबंध नाही. सो तिथे ते जे एक सर्कल आहे त्याला आपल्याला ब्रेक करायची खूपच गरज आहे. आणि फ्रॉम अन एम्प्लॉई पर्स्पेक्टिव्ह हा खूपच मोठा मुद्दा आहे की गॉसिप, ज्याला आपण म्हणतो ना गॉसिप मिळती, एका साईडने स्टार्ट झाली की सगळीकडे स्प्रेड होते. तर इथे थोडंसं एक एक्स्ट्रीम स्टेटमेंट असू शकतो बट आय थिंक महत्त्वाचं आहे. नॉट ऑल एम्प्लॉईज ऑर ऑल युअर कलिग्स आर गोइंग टू बी युअर फ्रेंड्स. आणि हे खूपच महत्त्वाचं आहे.
आपल्याला असं वाटतं की जस्ट बिकॉज आपण त्यांच्यासोबत बसून बॅक बिचिंग जे म्हणतो ना आपण हो. करतोय, छान मजा येते, रॅपो बिल्डअप होतोय, असं गरजेचं नाही आहे की ते आहे म्हणून. सी ॲट दी एंड दे आर वर्किंग विथ यू, राईट? इट्स अबाउट मनी, हो, सर्वायवल, हो. राईट? सो जर त्यांना वाटतंय की बॉसकडे जाऊन तुमचं देर इज गोइंग टू बी सिलेक्शन, इट विल कम डाऊन टू दॅट. सो जर मला वाटतंय की देर इज गोइंग टू बी अ सिलेक्शन, देन आय विल थिंक अबाउट माय सेल्फ, राईट? असं होऊन जातं. आणि एक लेसन दॅट आय हॅव लर्न द हार्ड वे, ह्युमन्स इनहेरंटली आर गुड पीपल, बट आपल्यात एक ॲनिमलसुद्धा असतो, सेल्फिश ॲनिमल. आणि व्हेन इट कम्स टू अवर सर्वायवल, म्हणजे आता पैसा हा आपल्या सर्वायवलशी खूप जास्त कनेक्टेड आहे, तो कुठे ना कुठे ॲक्टिवेट होतोच. सो बी कॉशियस. तुम्ही काय शेअर करताय हे शेअर करताना थोडंसं कॉशियसली. आणि कंपनीच्या पर्स्पेक्टिव्हने इट्स व्हेरी इम्पॉर्टंट की काही सेफ स्पेसेस अशा असायला हव्यात जिथून ते इन्फॉर्मेशन बाहेर जाणार नाही. सो आता आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा वी टेक अप ग्रुप थेरपी सेशन्स ऑर समथिंग, जे कम्प्लिटली कॉन्फिडेन्शियल असतं. म्हणजे जर एक लेवल असेल हायरार्कीची, ती फक्त ती लेवल असते, वरची नाही, खालची नाही. सो ह्या सगळ्या गोष्टी करणं खूप महत्त्वाचं असतं, व्हेरी इम्पॉर्टंट. वाव. मला आणि आता या सगळ्यामध्ये अजून एक असं वाटतं की ना, म्हणजे आता जसं आपण स्वतःला पुढे पुटफोर्थ करू, तसं वर्क लाईफ टॉक्झिसिटीमध्ये ना 2-3 गोष्टी काय म्हणजे काय टॉक्झिक वाटतं. मी पण आता विचार करताना मला असं झालं की काय टॉक्झिक वाटतं कामाच्या ठिकाणचं. एक तर खूप जास्त असलेले वर्किंग आवर्स, की मला अपेक्षेपेक्षा जास्त काम दिलं जातंय आणि कामाच्या वेळा काही आहेत. म्हणजे आता आपण काय कोविड नंतर बरीच लोक हायब्रिड करायला लागली, मग ते वर्क फ्रॉम ऑफिस झालं की मग त्रास व्हायला लागला त्याचा, कारण मग ते परत गणित बिघडलं होतं. तर एकतर कामाच्या वेळांचं एक जे गणित बिघडलंय, तर मला खूप वेळ काम करावं लागतंय किंवा आय एम ओव्हर बर्डन्ड विथ वर्क. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आय एम नॉट रेकग्नाइज फॉर द वर्क आय एम डुईंग. तर ज्यावेळेस हे होतं की मी जे काम करतो आहे त्यासाठी योग्य रेकग्निशन मिळत नाहीये, आणि रेकग्निशन इन टर्म्स ऑफ अप्रेझल किंवा ज्यात ऍक्च्युली मला बेनिफिट होणार आहेत. मला काही प्रमोशन एक्सपेक्टेड आहे तर तिथे नाही, मी तरी काम डिलिव्हर केलंय पण मला तिथे नाही दिलं गेलंय ते काम, कारण या सगळ्यात मुद्द्यात होतो म्हणजे फेवरिझमचा. तर हाऊ डू वी डील विथ दॅट? कारण हे अल्टिमेटली 1, 2, 3 करत पायलअप होत जातं आणि माझ्या तर मनात ती आग भडकलेली आहे ना. तर मला तर असं वाटतंय की नाही, मी करतो आहे माझं सगळं काम, आय एम ओव्हर वर्क, आय एम नॉट बिंग रेकग्नाइज्ड फॉर द वर्क, आणि माझ्याऐवजी दुसऱ्या व्यक्तीला हे सगळं मिळतं. ओके. सो सगळ्यात अगोदर इथे एम्प्लॉईजच्या पर्स्पेक्टिव्हने एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की कंपनी फेवरेटिझम असू शकतं, बट ॲट दी एंड कंपनीला काय महत्त्वाचं असतं? चांगलं काम, राईट? सो आता जर मला असं वाटतं की सगळं दुसऱ्या माणसाला मिळतंय, देन आय ऑल्सो नीड टू सिट आणि मला सुद्धा विचार करायचा आहे की माझ्याकडनं काय कमी पडतंय. आता इथे काय करतात ना लोक, मला नाही जमत चाटायला वगैरे, राईट? मला नाही जमत असं गोड गोड बोलायला. अरे जमवावं लागेल. यू आर अ पार्ट ऑफ अ सिस्टम, राईट? यू आर अ पार्ट ऑफ अ सिस्टम. येस, मे बी तुम्ही तुमच्या पद्धतीने कराल, मे बी तुम्ही खोटं नाही बोलणार बिकॉज यू आर अन ऑनेस्ट पर्सन आणि तुम्हाला आयुष्यात पुढे जायचंय, राईट? तुम्हाला एका ठिकाणी नाही राहायचंय, बट तुम्हाला सुद्धा थोडी डिप्लोमसी शिकावी लागणार. त्याला आपण एक मिठी छुरी म्हणतो ना, गरजेचं आहे ते, राईट? फ्रॉम एन एम्प्लॉईज पर्स्पेक्टिव्ह खूप महत्त्वाचं आहे की आपण हा विचार करायला हवा की अरे ठीक आहे, ही झालं माझं स्टोरी, राईट? बट व्हॉट इज द कम्प्लीट स्टोरी हिअर? का दुसऱ्या माणसाला सगळं मिळत आहे? आणि ऑफकोर्स कंपनीच्या पर्स्पेक्टिव्हने तर खूपच गरजेचं आहे की आपल्याकडे सिस्टीम्स असायला हव्यात प्रॉपर, की लोकांना असं वाटायला नको. कारण सांगू का, खरं तर कधी कधी असंही होतं की फेवरेटिझम झालेलं नाही आहे, पण असं वाटतं बिकॉज त्यांचे बाहेरून सुद्धा सगळे जे इमेजेस आहेत किंवा कम्युनिकेशन आहे ते खूप छान आहे. बट याच्यामागे असंही असू शकतं ना की कम्युनिकेशन बाहेरूनही छान आहे, पण आतून सुद्धा द पर्सन इज हार्ड वर्किंग अँड दॅट इज वाय दे हॅव गॉट इट. सो मला असं वाटतं ना की कोणीही असू दे, ते बॉस असू दे, एम्प्लॉई असू दे, पहिले तर बसून विचार करा की अच्छा मी फक्त माझ्या पर्स्पेक्टिव्हवर फोकस करतोय का, की काही अजून पण आहे इथे. आणि ह्याचमध्ये ना अजून एक खूप महत्त्वाचा मुद्दा येतो, तो म्हणजे जेंडर. कारण बऱ्याचदा एस्पेशली विथ फिमेल वर्कर्स, फिमेल एम्प्लॉईज, हे बघितलेलं आहे बऱ्याचशा मैत्रिणींसोबत बोलताना लक्षात आलं की जेव्हा त्या थोड्या मायनॉरिटीमध्ये असतात त्या ह्याच्यात, तेव्हा त्यांना सतत ती इन्सिक्युरिटी असते की माझं प्रमोशन होताना, मला हे होताना माझं एज 30च्या आसपास आहे का, माझं लग्न झालं आहे का, माझ्या प्रेग्नन्सीचे चान्सेस किती आहेत, ह्या सगळ्या मुद्द्यांवरती विचार केला जातो आणि त्याच्याबद्दल हशश
चालू होते का मॅनेजर्समध्ये, आणि तेव्हा तुम्ही कसं हँडल करता? कारण आणि दुसरं पण होतं एक्झॅक्टली की जेव्हा खूप मुली असतात तेव्हा कायम बोललं जातं, अरे ते महिला मंडळ आलं, त्या महिला मंडळामध्ये फार गॉसिप होते. ह्या लेवलला म्हणजे दोन्ही साईडनी फिमेल एम्प्लॉईजबद्दल एक कुठंतरी म्हणजे एक अननेसेसरी, राहिला टॉक्झिक म्हणायचं का नाही हा प्रश्न वेगळा आहे, पण असं बोललं जातं. हाऊ डू हँडल दॅट? इथे मी पहिले तर ॲड करेन की मला असं वाटतं फक्त फिमेल्सच नाही तर अगदी मेल्सला सुद्धा त्यांचे वेगळे कन्सर्न्स असतात. म्हणजे कधी कधी असं होतं की एखादा डिझर्विंग मेल असेल बट बिकॉज ऑफ द कंपनी पॉलिसी टू फॉलो डायव्हर्सिटी कुठेतरी पुश केलं जात आहे आणि कोणीतरी स्किलफुल तिथे जात नाही आहे, राईट? किंवा तिसरा पर्स्पेक्टिव्ह असाही असू शकतो की समवेअर ऑर दी अदर दोन्ही सोबत पॅट्रिआर्की काम करते. ह्याला एकच उत्तर आहे, कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. आपण आपल्या कामावर फोकस करायचं आहे. इझियर सेड दॅन डन ऑफकोर्स. तर आता हे इझियर सेड दॅन डनला एव्हरीडेमध्ये कसं आपण करायचं ह्याच्यावरती आपण बोलूया, राईट? सो सगळ्यात अगोदर लेट्स से एक एक्झाम्पल घेऊया. एक एम्प्लॉई आहे, फिमेल एम्प्लॉई आहे, जिचं अप्रेझल झालं आहे आणि तिला कंटिन्युअसली वाटतंय की लोकांना वाटणार आहे दॅट देर आर सम रिझन्स. येस, लोकांना वाटतंय. तर आता त्यांना वाटतंय म्हणून तू तुझा अप्रेझल गिव्हअप करणार आहे का? करायला हवा का तू? नाही ना. तू काय करू शकतेस? यू कॅन डू युअर वर्क. त्यानंतरही लोक बोलतील का? सम विल, कारण लोकांना काही ना काही हवं आहे टू टॉक अबाउट. आणि दॅट लेट्स से फ्रॉम द अदर पर्स्पेक्टिव्ह की मेल पर्स्पेक्टिव्ह, तुम्ही काय करू शकणार आहे जर त्या मोमेंटमध्ये नाही सिलेक्ट केलं? येस, इट इज अनफेअर, बट नाव दिस इज द सिच्युएशन. सो या सिच्युएशनमध्ये वन्स अगेन आय डू माय बिट. आय ट्राय टू मेक शुअर की माझ्याकडनं काही कमी नको पडायला. अजून एक कोट मी जे नेहमी फॉलो करते आणि माझ्या स्टिकी नोटवर आहे, लाईफ इज अनफेअर. हे मान्य केलं की संपला विषय. म्हणजे लाईफ अनफेअर आहे, तुम्हाला हे ऍक्सेप्ट करावं लागेल. द मोमेंट यू ऍक्सेप्ट इट की लाईफ अनफेअर आहे, गोष्टी इझी होतात की अच्छा अनफेअर आहे म्हणून हे झालं, आता मी काय करू? कारण काय आहे ना, आपली ही एक टेंडन्सी असते की आपण फक्त याच्यात गुंतो की अरे हे का झालं, काय झालं. वी गो टू मच इन आवर हेड. रडायला आवडतं, असं माथं मांडायला आवडतो. येस येस. सी, आणि ॲज अ ह्युमन बिईंग तुम्ही माझ्याकडे ॲज अ थेरपिस्ट आलात, आय विल गिव्ह यू दॅट सेफ स्पेस. बट ॲज अ CEO आय एम ऑल्सो टेलिंग यू की काही दिवस असे असणार आहेत जिथे यू विल हॅव टू कीप ऑल दॅट असाइड अँड स्टील शो अप अँड गिव्ह युअर बेस्ट बिकॉज दॅट इज द ओनली वे टू गो अहेड. सो लाईफ अनफेअर आहे, पण त्याला जर फेअर करायचं आहे तर काहीही अपॉर्च्युनिटी आली तर मी रेडी हवी, राईट? अँड दॅट्स वॉट वी कॅन डू. यात आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा येतो ना की ज्यावेळेस असे वेगवेगळे ग्रुप्स बनतात आणि काही एका पॉईंटला ते असे निगेटिव्ह कॉन्व्हर्सेशन सुरू व्हायला लागतात, गॉसिप्स व्हायला लागतात आणि नॉट नेसेसरीली तुम्हाला त्याचा भाग बनायचं असतं, पण त्या डायनॅमिक्स कदाचित असे झालेले असतात ना की मला तर हर्ड सोबत राहायचंय, कारण नाहीतर मग आय विल बी अगेन्स्ट एव्हरीबडी. म्हणजे मला त्या कॉन्व्हर्सेशनचा कदाचित भागही व्हायचं नाहीये, इच्छाही नाहीये, पण मग मला म्हणावं लागतं प्रत्येक वेळेस. तर हे ज्यावेळेस आपल्या आजूबाजूला नेगेटिव्हिटी असते वर्क स्पेसमध्ये, त्यावेळेस त्याच्यापासून आपण कसं लांब राहायचं सेफली? ओके, तर यात सगळ्यात अगोदर आपल्याला सगळ्यात अगोदर फर्स्ट थिंग दॅट वी हॅव टू रिमेंबर, कोणताही बबल असतो तर तो बबल फुटतो. ओके, सो त्या मोमेंटमध्ये आपल्याला असं वाटू शकतं की अरे ही लोक निगेटिव्ह बोलतायत आणि दिस इज द न्यू रियालिटी आणि आता मला आय हॅव टू कोप विथ इट, मला ह्याचा भाग बनावंच लागेल बिकॉज दिस इज इट. बट हा बबल आहे आणि तो बबल फुटणार. सो तो फुटणार आहे. द मोमेंट वी रिमेंबर की हे ट्रान्झिटरी आहे, टेम्पररी आहे, वी डोंट हॅव टू गिव्ह इन. थोडंसं हायसं वाटतं, इट इज इझियर टू सस्टेन बिकॉज इट्स नॉट परमनंट, राईट? सेकंड ऑफ ऑल, सी, इथे आता 2-3 सोल्युशन्स असू शकतात, डिपेंड्स, राईट? एक आहे की येस समबडी डिझर्विंग आहे ती निगेटिव्हिटी, राईट? आणि त्यांच्यासाठी ती निगेटिव्हिटी आली आहे, सो यू आर अ पार्ट ऑफ इट, पण तितक्यापुरतं तितकं. जस्ट की मी हर्टचा पार्ट आहे पण मी ॲड नाही करत आहे, राईट? लेट्स से की उलटा आहे, निगेटिव्हिटी अनडिझर्विंग आहे, तर मे बी मी काहीच बोलत नाही आहे किंवा मी अगेन्स्टमध्ये बोलतोय बिकॉज आय नो दॅट इज इम्पॉर्टंट. आणि मला असंही वाटतं की ह्या प्रश्नांची उत्तरं ना खूप सिच्युएशन बेस्ड असू शकतात. सो प्रत्येक माणसाने हा विचार करायला हवा की या सिच्युएशनमध्ये मला काय वाटतंय, माझ्यासाठी काय बरोबर आहे. बिकॉज आपण जर हा विचार करत राहिलो की व्हॉट इज राईट आणि व्हॉट इज रॉंग, म्हणजे इंटिग्रिटी ही खूप महत्त्वाची आहे, बट ॲट द सेम टाइम
व्हॉट कॅन वर्क इन दिस प्रेझेंट मोमेंट हा सुद्धा खूप रिअलिस्टिक प्रश्न आहे. आणि मला वाटतं की आपण जेव्हा मिडल क्लास किंवा आम जनताची गोष्ट करतो ना, वी कांट अफोर्ड टू ऑलवेज बी ऑन अ हाय हॉर्स, राईट? सो ते खूप महत्त्वाचं आहे. आणि आता ओंकार जे म्हणाला ना, ते मी स्पेसिफिकली त्यात अजून थोडंसं ड्वेल करण्याची इच्छा आहे मला. कारण का बऱ्याच जण एस्पेशली मीडिया कंपनीचे एंटरटेनमेंट सेक्टरमध्ये आणि IT मध्ये असं होतं की आता त्यांचा सुट्टा ग्रुप आहे, तर त्या सुट्टा ग्रुपमध्येच सगळं कॉन्व्हर्सेशन होतं आणि मी सिगरेट मारत नाही किंवा मी त्यांच्यासोबत विकेंडला बाहेर जात नाही, तर मला कळतच नाही पुढचे प्लॅन्स काय, आणि त्यांना तिथून आतून इन्फॉर्मेशन कळते आणि ते पुढे जातात. आणि ह्याच्यानी मला इन्सिक्युरिटी सतत तयार व्हायला लागते. आणि असं आहे की मला खरंच स्मोकचा त्रास होतोय, तर मी त्याच्यात जाणार नाही. मग यावेळेला ते अवघड होऊन जातं त्यांच्यासाठी काय, किंवा मग इधर हाऊ डू यू डल की इधर आय गिव्ह अप ऑन दॅट, और त्रास घेऊन मी त्यात ग्रुपमध्ये स्मोक रूममध्ये जाऊन बसायचं, करायचं काय? मला इथे फ्रेंड्सच आठवलं आणि रेचलच आठवली. बट आय थिंक इथे ना आपल्याला स्वतःला विचारायची गरज आहे की व्हॉट इज वर्थ इट फॉर मी, राईट? हे 2 ऑप्शन्स आहेत दॅट यू टॉक्ड अबाउट. इधर मी सफर करून झेलोफाय करते किंवा आय एम लेटिंग इट गो, किंवा थर्ड मी नवीन ऑपॉर्च्युनिटी क्रिएट करते. म्हणजे वर्ल्ड इज बिग इनफ. आपल्याला असं जेव्हा कधी वाटतं ना की 2 दरवाजे आहेत, मग सूट्स आणि हार्वे स्पेक्टर येतो की यू ऑलवेज हॅव द थर्ड ऑप्शन. सो तो फक्त आपल्याला लक्षात ठेवायचा असतो की आपल्याला जस्ट वाटतंय या मोमेंटमध्ये की दिस इज इट. दॅट इज नेवर द केस. लाईफ इज अनफेअर बट इट इज स्टील व्हेरी ब्युटिफुल. सो आता आपण वर्क लाईफ बॅलन्स बद्दल बोललो ना, की ते वर्क लाईफ म्हणजे आपण लास्ट एपिसोड पण केला, त्यातही शिरीषा म्हणाल्या होत्या की वर्क लाईफ बॅलन्स हे खरं तर मिथ आहे. म्हणजे ते तुम्हाला जर तुमचं काम आवडत असेल तर तेच तुमचं आयुष्य आहे ना, पण सगळ्यांसाठी हे असण्याची गरज नाही. म्हणजे खूप लोक आहेत जे ते काम म्हणून बघतात, जे त्यांना फक्त करिअर ऑपॉर्च्युनिटी आणि पैसे देते म्हणून ते रोज तिकडे जाणार आहेत आणि त्यांचं काम डिलिव्हर करणार आहेत, परत येणार आहेत. तर इथे तो मुद्दा येतो वर्क लाईफ बॅलन्सचा. आणि काय काय वेळेस बऱ्याचदा असं होतं की इतकं हेवी ऑफिसच्या सिच्युएशन्स असतात, इतक्या गोष्टी सुरू असतात, आपण ते सगळं काम घेऊन घरी येतो आणि मग आपल्या पर्सनल रिलेशनशिप्स अफेक्ट करायला लागतात, आपली स्वतःची हेल्थ अफेक्ट करायला लागते, आपल्या पूर्ण आयुष्यावर त्या कामाचा पण ताण यायला लागतो. तर ज्यावेळेस आपण वर्क लाईफ बॅलन्स म्हणतो आणि मग ती टॉक्झिसिटी इथे नाही येऊ द्यायची म्हणतो, त्यावेळेस काय केलं पाहिजे? इथे ना प्रॉब्लेम हा आहे की एकतर आपल्याला हवं असतं सगळं आयडियल, है ना? अरे नाही, वर्क लाईफ बॅलन्सचा अर्थ असा की मी लाईफमध्ये आल्यावरती वर्क करणार नाही आणि वर्कमध्ये असताना लाईफ येणार नाही. असं शक्य आहे का? म्हणजे हार्टब्रेक झाला असेल तर तिची आठवण तिथे सुद्धा येणारच आहे ना. म्हणजे तुम्ही काम करत असाल तेव्हा सुद्धा आठवेल की अरे मी इथे बसून तिला मेसेज करायचो किंवा व्हॉट एव्हर इट इज. आणि जर तुम्ही घरी असाल अँड इफ अन इम्पॉर्टंट प्रोजेक्ट हॅज कम अप, तुम्ही असं नाही म्हणू शकत की अरे यू नो व्हॉट, माझं 7ला टाईम संपलं, आता दिस इज आय एम नॉट गोइंग टू डू इट, नॉट गोइंग टू वर्क. तर माझी टीममेट नेहा, ती खूप छान शब्द वापरते याच्यासाठी. इट इज मोर वर्क लाईफ इंटिग्रेशन रॅदर दॅन बॅलन्स. आता इंटिग्रेशन म्हणजे काय की ती एक फ्लुइडिटी आम्हाला ठेवायची आहे की बाबा ठीक आहे, कामाच्या वेळेत काम मला करायचा प्रयत्न करायचा आहे, लाईफपेक्षा पर्सनल लाईफ म्हणूया आपण त्याला, कारण लाईफमध्ये वर्कसुद्धा येतं. पर्सनल लाईफच्या वेळेस आय विल ट्राय की माझं काम मध्ये यायला नको. पण ह्युमन बिईंग्स आहोत, रिअल लाईफ आहे आणि आपण नक्कीच इतके रिच नाही होत की 7 नंतर नाही आला आता मी घेणार नाही, मला नाही चालणार, नाही मला EMI भरायचं आहे, मला सगळीकडे सगळं करायचं आहे. तर आय विल हॅव टू इंटिग्रेट. कधीतरी फ्लुइडिटी ठेवावी लागेल, कधीतरी असं कधीतरी तसं, आणि दोघांचं कॉम्बिनेशन. आता अजून बोलतीये मी याच्यावरती, पण आपली सायकल असते किंवा आपली बाईक असते तर ती फक्त एका चाकावर चालत नाही, राईट? दुसरा चाकही इम्पॉर्टंट असतो. तर वर्क लाईफ हे कधी सेपरेट होत नाही, ते सोबतच असणार आहे. आणि जर मागचा चाक पंक्चर झाला असेल तर पुढच्या चाकावर जास्त प्रेशर येणार म्हणजे येणार, हे सत्य आहे. आता तुम्हाला ते ॲक्सेप्ट करायचं की नाही हे तुमच्यावरती आहे. तर ही जी अपेक्षा मी करते की अरे माझ्या पर्सनल लाईफमध्ये काहीही असू दे, माझ्या कामाला इम्पॅक्ट व्हायला नको, माझ्या कामावर खूप प्रेशर आहे पण त्याचा इम्पॅक्ट पर्सनल लाईफवर व्हायला नको, नाही होणार आहे. इम्पॅक्ट होईल. आता ॲक्सेप्ट केलं आहे इम्पॅक्ट होईल, तर त्याच्यानंतर लेट्स वर्क ऑन इट की अच्छा इम्पॅक्ट कमीत कमी व्हायला काय करू दे. मे बी पार्टनर आहे तर पार्टनरशी बोलायचं आहे किंवा फॅमिलीशी बोलायचं आहे की आत्ता थोडे वर्कचे स्ट्रेसफुल डेज आहेत, स्वतःसाठी नंतर वेळ काढायचे की बाबा हा प्रोजेक्ट संपल्यावरती मी 2-3 दिवस घेईल.
पण असं बोलून नाही चालणार की अच्छा सेपरेट अँड देन इफ इट इज नॉट सेपरेट इट इज टॉक्सिक. अरे लाईफ आहे, होगा. देर विल बी प्रोजेक्ट्स, देर विल बी पॅशन कमिंग इन आणि तुम्हाला जास्त एफर्ट्स पुट इन करावे लागतील. मला हे खूप महत्वाचं वाटतं इंटिग्रेशनचा मुद्दा, कारण आता ज्या कॉन्टेक्स्टमध्ये आपण वर्क लाईफ टॉक्झिसिटी म्हणतो ना, Yes. आपण प्रायमरीली कामाचं ठिकाण आणि आपलं आयुष्य जगण्याचं ठिकाण हे वेगवेगळं बघायला लागल्यामुळे ते टॉक्झिक समजायला लागतं. म्हणजे मी माझं काम करत असताना मला घराचे काहीतरी विचार आले म्हणजे माझी पर्सनल लाईफ टॉक्झिक, आणि मी जर घरी असताना माझ्या डोक्यात कामाचे विचार यायला लागले किंवा कुणी कलिगने मेसेज केला किंवा कामाचं काहीतरी विचारलं तर नाही मी तर आता घरी आहे, मला का मेसेज केला, तर हे खरं तर इंटिग्रेशन म्हणून पाहिलं पाहिजे. म्हणजे प्रायमरी जर वर्क लाईफ टॉक्झिसिटीचा मुद्दा आहे तर हे आपण वेगवेगळे बघतो, याच्यामुळेच खरं प्रॉब्लेम असेल. आणि सॉरी एकच मिनटं, पण फॅमिली हा शब्द ना आपण खूपच असा क्युरेट करून फक्त बायोलॉजिकल फॅमिलीला करून ठेवलाय. दॅट्स नॉट ट्रू. वर्क फॅमिली सुद्धा असते, पर्सनल आपली फ्रेंड्स फॅमिली असते, रिलेटिव्सची फॅमिली असते. सो असं टेक्निकली म्हणायला गेलं तर कामावर असताना तुम्ही पर्सनल लाईफवर आहात, बिकॉज दॅट इज ऑल्सो फॅमिली इन अ वे. ती टॉक्सिक असू शकते, त्याचे गोल्स वेगळे असू शकतात, बट इट इज ऑल्सो अ कम्युनिटी. कम्युनिटी वेगवेगळ्या कम्युनिटीजमध्ये आपण को-लिव्ह करतो. एक्झॅक्टली. सो असं नाही होणार की अच्छा इकडून तिकडे जम्प मारतीये मी. समुद्रासारखं आहे सगळं, सगळीकडे पाणीचं मिश्रण होणार आहे. आणि एकच माणूस आहे ना, म्हणजे माणसं वेगवेगळी राहिली. आणि मला हा एक जेन्युइनली प्रश्न पडतो की तुम्ही तुमच्या आयुष्याच्या आणि करिअरच्या कोणत्या फेजमध्ये आहात त्याच्यानुसार हे बदलत जाणार आहे, हे आपण मान्य करायला हवं आहे ना. कारण जेव्हा मी माझ्या 19-20 वर्षाचा आहे आणि जेव्हा मी म्हणजे आपण जेव्हा इंटर्नशिप करत होतो कॉलेजवर, तेव्हा काय फरक पडत होता, मी घरी कितीला जातोय, तर मला काहीच फरक पडायचा नाही. मी रात्री 8-9 वाजेपर्यंत 10 वाजेपर्यंत बसतो काम, मला मजा येते, मी करतो. पण आता मी ते एक्सपेक्ट नाही केलं पाहिजे स्वतःकडनं की वयाच्या 30व्या वर्षी मी तेच करणार, आणि अर्थात समजा एखाद दिवशी लागलं तर मला करावं लागणार आहे कारण मला ग्रोथ हवी आहे. हे सगळं ते इतकं म्हणजे हे बदल होत जाणार आहेत हे मान्य करत नाही म्हणून ते कुठेतरी त्रास देत आहे का आपल्याला. मला असं वाटतं ना की अवेअरनेस आलंय, पण अवेअरनेस सोबत आपण त्यांना एक बॉक्सेस बनवून ठेवलेत की अच्छा हे टॉक्सिसिटी, हे ट्रॉमा, हे यु नो हेल्दी याला म्हणतात. अरे ॲक्च्युअलमध्ये सगळं काही अडॅप्टिव्ह आहे आणि फ्लुईड आहे. तर व्हॉट यू सेड, मला अडॅप्टिव्ह राहावं लागेल, मला पाण्यासारखं राहावं लागेल, कधी असं कधी तसं. येस, माझा मेन रस्ता, माझा जर्नी असा असणार आहे की बाबा 30मध्ये आय वॉन्ट टू बी ॲट अ सर्टन स्पेस, आय वॉन्ट टू पे माय ड्यूज टिल 23-24 होपफुली, राईट, कुठे कुठे जास्त. पण ॲट दी एंड फ्लुइडिटी आणि अडॅप्टेबिलिटी आर व्हेरी इम्पॉर्टंट. जे येईल त्याला सामोरं तर जावं लागेल. माझा एक मित्र आहे, खूप सिनियर आहे, ही इज इन टू हिज 40s. तर त्याचा 20 वर्षाचा एकाच कंपनीतला एक्सपिरियन्स आहे, आणि तो ही आयडियली ही कुड हॅव बीन ॲट म्हणजे तो VP किंवा प्रेसिडेंट लेवलला जाऊ शकतो, VP लेवलला जाऊ शकतो. पण हिज लाईक की मला नाही करायचं आहे 8 नंतर काम, आय एम ओके, मला 2 कोटी पगार नको आहे, आय एम ओके विथ 1 कोटी पगार, मी थांबणार आहे ह्याच्यावरती. आणि मी ते म्हणजे त्यांनी ही हॅज चोजन हिज बॅटल. त्यांनी ठरवलं की मला नाही सहन होत, कचकच नाही सहन होत, मला नाही 100 लोकांशी मॅनेज करायचं, मला मॅनेजरल लोन नाही आवडत, मी कोडिंगमध्येच थांबणार आहे, बस आय एम ओके. मला वाटतं की तसं काहीतरी करा, म्हणजे आपल्याला हे ठरवावं लागणार की मला दोन्ही हवं आहे असं म्हणून नाही चालणार आहे. आणि तुमच्या स्वतःचे एक्सपेक्टेशन सेट असणं त्यासाठी जास्त महत्वाचं आहे. सो स्वतःचे म्हणजे आपण काय करतो ना, पहिले सुद्धा सोसायटी एक्सपेक्टेशन्स होते किंवा मेजॉरिटी लोकांचे. आता जर आत्ताच्या जमान्यात सगळ्यांना मेजॉरिटी लोकांना हवंय की नाही मला हे हवंय, तर मला वाटतं की मला पण हेच हवंय. वी नीड टू सिट आणि आस्क अवरसेल्फ, अरे मला ही दगदग हवी आहे का. आयुष्यात कोणतीही गोष्ट फक्त प्रोज सोबत येत नाही, प्रोज आणि कॉन्स प्रत्येक गोष्टीचे असतात. सो ह्या गोष्टीचेही प्रोज आणि कॉन्स आहेत की मी चिल लाईफ आहे माझा, किंवा ह्या गोष्टीचेही आहेत की अच्छा मी CEO आहे आणि मला हे सुद्धा करायचं आहे, ते सुद्धा करायचं आहे. सो यू हॅव टू चूज युअर ओन फाईट. अजून एक मला असं, आता पण फॅमिली म्हणजे तुमचं ऑफिसमधली लोक पण तुमची फॅमिली वगैरे, तर एकतर मला हे विचारायचं की ऑफिसमधले जे लोक आहेत, म्हणजे तुमचा बॉस असेल, तुमचे को कलिग्स असतील, ऑफिसचा बाकीचा स्टाफ असेल, यांच्यासोबत रिलेशन्स बनवताना म्हणजे त्यांच्यासोबतचे रिलेशन्स तयारच करताना किंवा त्यांच्याकडे बघताना काही वेगळ्या पद्धतीनं बघायला पाहिजे का. म्हणजे काही वेळेस असं होतं की
मी याच्यासोबत रिलेशनशिप मेंटेन करणार आहे कारण हा मी बाहेर असताना माझ्यासाठी काम करणार आहे. म्हणजे मी आय एम ऑलवेज थिंकिंग ट्रान्झॅक्शनल रिलेशनशिप आहे. किंवा काही लोकांना सतत सगळीकडे ऑर्गॅनिकच रिलेशनशिप्स पाहिजेत की मला सगळे ऑफिसचे मित्र लोक सगळे माझे मित्र आहेत. म्हणजे काही लोक इतके ट्रान्झॅक्शनल असतात की नाही, त्याने मला मेसेज केला म्हणजे त्याला माझ्याकडे काहीतरी हवंय किंवा त्याला पुढच्या आठवड्यात सुट्टी घ्यायची असेल म्हणून तो मला आत्ता गोड वागणार आहे, मग त्याचं काम मी करणं अपेक्षित आहे. असं आयदर तो फिल्टर लागतो की सगळ्यांना माझ्याकडनं काहीतरी ट्रान्झॅक्शनल हवं आहे, किंवा एक दुसरं टोक असू शकतं की नाही सगळेच माझे मित्र आहेत आणि मग काहीच नाही, मग कसे किती ये फॅमिली असं. तर काय लेन्सने या सगळ्या ऑफिसच्या रिलेशनशिप्सकडे पाहिलं पाहिजे? ओके, त्याच्या अगोदर एक प्रश्न. एक पेरेंट्स आणि बाळाचं नातं आपण बाजूला ठेवूया, बट अपार्ट फ्रॉम दॅट कोणतं नातं आयुष्यात गिव्ह अँड टेकवालं नसतं? फक्त ते गिव्ह अँड टेक चेंज होतं. ओके, रिलेशनशिपमध्ये दोघांना एकमेकांकडून सपोर्ट हवा आहे, फ्रेंडशिपमध्ये अगेन अनदर काइंड ऑफ सपोर्ट. सो ट्रान्झॅक्शनल असण्याने प्रॉब्लेम नाही आहे. प्रॉब्लेम ॲज यू सेड की तो खूप एक्स्ट्रीमला ट्रान्झॅक्शनल असणं याच्याने आहे, राईट? किंवा अगदीच मी म्हणते की अरे नाही, देर इज नो ट्रान्झॅक्शन, दिस इज अन आयडियल थिंग. आय थिंक कृष्ण सेज अ लॉट अबाउट दिस इन गीता ऑल्सो. बॅलन्स इज द की. म्हणजे मला वाटतं आपण कधी कधी ना आपले बेसिक जे टीचिंग्स आहेत, वी नीड टू गो बॅक टू देम. बॅलन्स इज द की. अंडरस्टँडिंग की काही सगळीकडे ट्रान्झॅक्शन पहिले तर असणारच आहे, पण त्या ट्रान्झॅक्शनमधून कुठेतरी काही रिलेशन्स असे असतील जिथे यू फील यू क्लिक, तो एक कनेक्ट फील होतो अँड मग ते पुढे जातं आणि होपफुली ऑर्गॅनिकही होतं. तरीसुद्धा इफ इट हॅज स्टार्टेड ॲज वर्क फ्रेंडशिप, जोपर्यंत तुम्ही सोबत काम करताय तो एक असणारच आहे की तुम्ही सोबत काम करताय. पण अगेन ॲक्सेप्टन्स, नथिंग अनहेल्दी अबाउट इट. पण तुम्ही जर म्हणाला की नाही आता आम्ही फ्रेंड्स झालो आहोत तर आता कामाचं मध्ये नको यायला, अरे यार कसं शक्य आहे? तुम्ही प्रायमरीली कामासाठी एकत्र आहात. या आणि आता तुम्ही फ्रेंड्स म्हणालात ना, मला हा कायम प्रश्न पडतो. म्हणजे मला असं पर्सनली वाटतं की माझा फ्रेंडचा कोशंट संपलाय, आता कोटा संपलाय माझा, मला अजून नवीन नाही फ्रेंड्स बनवायचे. तर हे गरजेचं आहे का की तुमच्या कामावरती वर्क फ्रेंड्स असणं गरजेचं आहे का? म्हणजे आय कॅन हॅव अ फ्रेंडली, म्हणजे माझं मैत्रीचं मित्रत्वानी वागेन मी सगळ्यांसोबत, पण माझं मित्र असणं, कारण मला असं वाटतं की मित्र किंवा फ्रेंड्स या शब्दाला काहीतरी एक वेटेज आहे, त्याला काहीतरी एक सर्टन बॉन्ड तयार व्हायला पाहिजे, त्याच्यानंतर मी कोणाला तरी मित्र मैत्रीण म्हणणार आहे. हे गरजेचं आहे का? म्हणजे माझ्या कलिगसोबत पण आणि बॉस एम्प्लॉईमध्ये पण. ओके, जेवणानंतर चॉकलेट गरजेचं आहे का? नाही. पण असलं तर छान वाटतं, आणि नसलं तर मी काय बसून रडत नाही बसणार आहे, राईट? आय विल बी लाईक ओके, नाही आहे, इट्स जस्ट लाईक दॅट, राईट? कधीतरी इफ झाली बॉन्डिंग तशी, ॲज वी सेड, खूप पुश नाही करायचं की नाही ऑर्गॅनिकली व्हायलाच हवी. झाली तर झाली, चांगलं आहे, यु नो, गुड, यू हॅव समबडी यू कॅन डिपेंड ऑन, राईट? जेन्युइनली, विदाउट प्लेइंग पॉलिटिक्स, राईट? नाही झाली तर नाही झाली, इट वॉजंट मेंट टू बी, दॅट्स दी एंड ऑफ इट. मला असं वाटतं कधी कधी ना आपण खूप जास्त याच्यात जातो की अरे हे फ्रेंड, वर्क फ्रेंड्स आहे, वर्क हे आहे. त्या मोमेंटला प्रेझेंटमध्ये बॉन्ड काम करतोय, लाफ्टर येत आहे आणि काम होत आहे, दॅट्स दी एंड ऑफ इट. मॅम, मध्ये ना मी एक रिसर्च वाचत होतो की गुगल ट्रेंडवरती आणि ह्याच्यावरती असं दिसतंय क्लिअरली की पोस्ट कोविड वर्क लाईफ बॅलन्स हा कीवर्ड खूप जास्त सर्च होतो. आणि ओव्हरऑलच बऱ्याचशा रिसर्चमध्ये दाखवते की कोविड नंतर तुमची वर्क आणि लाईफची जी बाउंड्री होती, म्हणजे तुम्ही बेडरूममध्ये पण तुमच्या ऑफिसचे कॉल्स घ्यायला लागला, अगदी लिटरली तुम्हाला नाईलाज असतो सकाळी 9 वाजता कमोडच्या भांड्यावर बसून पण कॉल घ्यायला लागलेत. सो त्याच्यामुळं कुठेतरी हे आपल्याला तो बॅलन्स गणला आहे का, म्हणजे डोक्यांनी पण, कारण का आपल्याला ते सेग्रिगेटच नाही करता येते. येस. जेव्हा कधी मी थेरपीमध्ये क्लायंटसोबत वर्क लाईफ बॅलन्सवर काम करते, मी त्यांना सगळ्यात अगोदर सांगते की जर घरातून काम करत असाल तर ऑफिस स्पेस आणि युअर पर्सनल स्पेस सेपरेट करा. गो टू सेपरेट रूम, खूप महत्त्वाचं आहे, कारण नाहीतर एव्हरीथिंग इज अलाउड एव्हरीवेअर, है ना? एव्हरीथिंग इज एव्हरीथिंग नाही, एव्हरीथिंग इज नॉट एव्हरीथिंग. इफ दिस इज युअर स्पेस टू सिट अँड रीड, इट इज युअर स्पेस टू सिट अँड रीड. कोविड नंतर हे होण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे आता वी हॅव गॉटन एक्सपोज्ड टू वर्क फ्रॉम होम. फायदे आहेत, पण मग जर तुम्हाला जर बॅलन्स करता येत नाही, तुम्हाला नवीन बाउंड्रीज बनवता येत नाही, तर तो एक नुकसानसुद्धा आहे. बाउंड्री हा शब्दसुद्धा आपण खूप इझिली वापरतो. बाउंड्री बेसिकली म्हणजे मला कंपार्टमेंटलाइज करता येतं आहे की दरवाजा बनवता येतो आहे की इथे माझी वर्क स्पेस
आणि इथे माझी पर्सनल स्पेस. पण या बाउंड्रीज सेट कशा करायच्या, म्हणजे बऱ्याचदा ते डिफरन्शिएट नाही करतायत की काय गोष्टी, कुठल्या गोष्टीला प्रायोरिटी द्यायची ॲट वॉट पॉईंट ना हे कळत नाही, आणि मग त्या खूप ब्लर होत जातात. म्हणजे काय रात्री 12 वाजता पण ऑफिसचीच कामं करायची आहेत, किंवा घरी येऊन पण म्हणजे ऑफिसला येऊन पण काहीतरी सतत घरचंच सुरू आहे. तर हे जे सेग्रिगेशन आहे, या बाउंड्रीज आखणे, त्या कशा करायच्या? येस, ह्याचं एक सिम्पल एक्झाम्पल मी देते. कालच मी एका क्लायंटशी बोलत होते अँड वी वर टॉकिंग अबाउट दिस, आणि त्याने पूर्ण त्याचं गुगल कॅलेंडर ओपन ठेवलेलं होतं. आता तुम्ही पूर्ण कॅलेंडर ओपन ठेवल्यावर सगळे आपल्या मनाप्रमाणे करतायत, राईट? त्यांचे मीटिंग्स टाकतात. मग सकाळी 7ला पण मीटिंग आहे, रात्री 10ला पण मीटिंग आहे. मी त्याला एकच प्रश्न विचारला की तू अरे का 9 ते 6चे का नाही ठेवलेत टायमिंग्स? अरे पण ठीक आहे ना, मी फ्रीच असतो. तर आता इथे काय होतं आहे, आपल्याला वाटतं जर मी काम नाही करत आहे तर मी फ्रीच आहे, तर मी करू शकतो बिकॉज आय एम ॲट होम. तर पहिले तर आपल्याला हा कन्सेप्ट डोक्यात क्लिअर करायचा आहे. काम म्हणजे फक्त ऑफिसचं काम नसतं, तुम्ही स्वतःचं जेव्हा काही करताय ते सुद्धा काम असतं, राईट? सो द मोमेंट वी डू दॅट, मग येतं प्रायोरिटायझिंग, की अच्छा ऑफिस वेळामध्ये ऑफिसच्या कामाला प्रायोरिटी, मग ऑफिसचं वेळ नसेल तर बाकीच्या कामाला प्रायोरिटी. पण सगळं काही कामच आहे. म्हणजे स्वतःचं जेवण बनवणं किंवा जेवण बनवणाऱ्याला हेल्प करणं, जेवण करणं हे सुद्धा इन अ वे कामच आहे ना. तर त्याला तितकी प्रायोरिटी द्यायला हवी. आणि आपण हे रिअलाईज केलं की बाउंड्री होते. तो बाउंड्री हा एक असा की रेष काढली आहे असं नाही आहे. बाउंड्री म्हणजे काय, की मेन म्हणजे आपण प्रायोरिटाईज करतोय की कधी काय करायला हवं, कशाला जास्त इम्पॉर्टन्स मिळायला हवं आणि कशाला नाही. आणि असं पण झालं ना की वर्क फ्रॉम होम आणि या सगळ्या गोष्टींमुळं थोडी फ्लेक्झिबिलिटी पण आली आहे ना, की बाबा मी फॉर एक्झाम्पल माझे आईवडील घरी असतात आणि ते आजारी आहेत, तर मी दुपारी त्यांची काळजी घेऊ शकतो, त्यांच्यासोबत 2 तास घालू शकतो. ठीक आहे, मग त्याच्या बदल्यात मला रात्री 8 वाजता 9 वाजता कॉल घ्यावा लागणार आहे, तर घ्यायला लागेल, मला ऑप्शन नाही आहेत. मग हे कुठेतरी तुम्ही मगाशी म्हणाल तसं की अडॅप्टिव्ह, फ्लुइड, आणि थोडंसं मागे सरकून बघितलं की बाबा गोष्टी चांगल्या काय होतात आणि वाईट काय होतात हे बघितलं, ते लक्षात येण्यासारखं आहेच आहे. मला असं वाटतं ना, कुठंतरी सगळ्या गोष्टींचं सोल्युशन 2-3 गोष्टींमध्ये आपण समराईज करू शकतो. एक म्हणजे असं की सगळं काही आपल्या डोक्यातच सुरू असतं. आपण इतके गुंतलेलो असतो की मला हे वाटतंय, मग हे झालं असेल, मग त्याने हा विचार केला असेल. आपण हे विसरून जातो की अरे समोरच्याचा पण एक पर्स्पेक्टिव्ह आहे, समोरच्याला पण काही वाटत असेल, दे ऑल्सो हॅव अ पार्ट ऑफ ट्रूथ. द मोमेंट वी रिअलाइज दॅट, अच्छा लेट्स टेक अ पॉज, ओके, मग होतं की अच्छा देर इज मोर टू द स्टोरी, यु नो. आणि ऑफकोर्स बिईंग अडॅप्टिव्ह अँड फ्लुइड, व्हेरी इम्पॉर्टंट. आता आपण प्रायमरीली बोललो त्यात, तर कसं आपल्यातल्याच डोक्यातल्या गोष्टी किंवा आजूबाजूच्या गोष्टी, पण काही लोकांना ॲक्च्युअल ते प्रॉब्लेम्स, टॉक्झिसिटी ती फेस करावी लागते त्यांच्या वर्कस्पेसमध्ये. म्हणजे उगाच बॉसेस किंवा त्यांचे को कलिग्स जाणून बुजून एक्स्ट्रा कामं देतात, काही काही वेळेस त्यांच्या ऑपॉर्च्युनिटी दिल्या जात नाही, दिलेल्या कामाचं क्रेडिट मिळत नाही, सतत परत तीच कामं दिली जातात आणि त्या ग्रोथच्या ऑपॉर्च्युनिटीज अडवल्या जातात. म्हणजे हे किती आपण याचा विचार करायला गेलो की कदाचित तुमच्या डोक्यात असतं, तरी बऱ्याच लोकांसोबत हे ॲक्च्युअल घडतं सुद्धा, आणि ते मग ओव्हरवेल्म्ड असतात. तर अशा सिच्युएशन्समध्ये काय करायचं? म्हणजे आता आपण ते थोडं हायपोथेटिकल टॉक्झिसिटीबद्दल बोललो, पण जिथे ॲक्च्युअल टॉक्झिसिटी आहे, म्हणजे जिथे ॲक्च्युअल तुमच्यासोबत होतंय किंवा तुम्हाला दिसतंय की तुमच्या को कलिग सोबत, तुमच्या मित्रासोबत ऑफिसमधल्या हे घडतंय, तर तुम्ही स्वतःला कसं तयार करायचं आणि हाऊ टू डील विथ दॅट? ओके, 2 गोष्टी इथे. एक तुमच्यासोबत होतंय, दुसरं तुमच्या मित्रासोबत होतंय किंवा कलिगसोबत होतंय. ओके, कलिगसोबत होतंय, दिस इज युअर प्रिव्हेंटिव्ह मेजर. तुम्हाला कळालं आहे व्हॉट इज युअर फ्युचर हिअर. जर माहिती आहे की या रस्त्यावर ॲक्सिडेंट होऊ शकतो, टेक मेजर्स. ओके, आणि तुमच्यासोबत होतोय, ॲक्सिडेंट झाल्यावर सगळ्यात पहिले सर्वायवल. मला या मुवमेंटमध्ये काय करायची गरज आहे टू मेक शुअर की मी याच्यातनं बाहेर पडू शकतो किंवा पडू शकते. लगेच नाही होणार आहे. अनफॉर्च्युनेटली अगेन लाईफ इज अनफेअर. मी म्हणाले मला जॉब हवा म्हणून मला जॉब मिळणार नाही, पण नवीन जॉब मिळत नाही तोपर्यंत इथे मी किती इन्वॉल्ड आहे, इथे मी कुठे नाही गरज तिथे इन्वॉल्व होत नाही आहे. आता मी एक्झाम्पल देते. आय वॉज जस्ट 3-4 दिवसांपूर्वी माझा हा कॉन्व्हर्सेशन झाला होता. टॉक्सिक वर्कप्लेस आहे, नाही माहिती आहे की इथून बाहेर पडायचं आहे, पण तरी ती गरज, नीड फॉर अप्रूवल की अरे नहीं बट स्टिल आई कीप ऑन ट्राइंग, यहाँ पे कुछ हो गया तो. बट तुमको पता है दीज पीपल आर नॉट गिविंग यू द अपॉर्च्युनिटी. तुम्हाला हे कळालं आहे, पण तुम्हाला ते सत्य पचवायचं नाही आहे. कारण अगेन होप, मला असं वाटतं ना ह्युमन्समध्ये
काही गोष्टी अशा आहेत ज्या खूप कामाच्या आहेत बट कधी कधी चुकीच्या ठिकाणी पण काम करतात. म्हणजे आता होप ही खूपच इम्पॉर्टंट गोष्ट आहे आयुष्यात, पण वर्कप्लेसमध्ये कधी कधी इट कॅन हॅम्पर अस फ्रॉम प्रॅक्टिकली अंडरस्टँडिंग की काय करायची गरज आहे म्हणून. मॅम आता ओंकार जे म्हणाल ना, मला ते खूप महत्त्वाचं वाटतं की बऱ्याच जण काही बॉसेस असतात, काही कलिग्स असतात जे क्लिअरली अत्यंत पर्सनल कॉमेंट्स असतील, अत्यंत गॉसिप मोमेंट असेल, तुमच्याबद्दल काहीतरी बोलणं, तुमच्याबद्दल बॉडी इमेजबद्दल बोलणं, तुमच्या दिसण्यावरनं, वागण्यावरनं, लँग्वेजवरनं, अजून बरेचसे हे आहेत त्याच्यावरनं बोलणं, तुमच्या रिजनवरनं, खाण्यावरनं, ह्या सगळ्यावरनं बोलत राहण्यात तेव्हा त्रास तर होतोय. आणि माझा पाय किंवा हात पण दगडाखाली अडकलाय की बाबा नाही सोडू शकत, आता जेव्हा माझी रिक्वायरमेंट आहे, मला मगाशी म्हटलं तर EMI भरायचे, तेव्हा मी ह्याला फेस कसं करायचं? कारण का दिसतंय की टॉक्झिक आहे आणि ऑप्शन नाही, म्हणजे आय कांट पुल आउट माय हँड. या सो अगेन इथे वर्क लाईफ सेपरेशन नाही आहे, हे पहिले ॲक्सेप्टन्स की त्रास होतोय मला, राईट. आणि सेकंड, टेकिंग अ स्टँड फॉर अवर सेल्फ, राईट. म्हणजे काय होतं ना, आपल्याला असं वाटतं की अरे ठीक आहे, जाऊ दे, सोडून देऊया. पण जर मला माहिती आहे मला खूप वेळ इथे टिकायचं आहे, म्हणजे मला फक्त इथे तोपर्यंत टिकायचं आहे जोपर्यंत आय डोंट गेट अनदर जॉब, राइट, देन इट्स फाईन, चलो मैं इन दॅट मोमेंट जाने दे दिवस काढायचं. पण जर मला माहिती आहे की आता टिकून राहायचं आहे, देन मला स्वतःसाठी स्टँड घेणं महत्त्वाचं आहे. स्टँड घेणं म्हणजे काय, आता माझ्यासमोर 4 कमेंट्स आलेत विच आर नॉट गुड, ओके. प्रत्येक कमेंटला मी फाईट करू शकत नाही, पण मी सिलेक्टिव्हली फाईट करू शकते, है ना. की आपण त्याला म्हणतो की लाईफमध्ये ना रिस्पॉन्स कोणत्याही सिच्युएशनला असू शकतो, फ्रीज, फ्लाईट किंवा फिअर, है ना. तर आता मला फक्त नेहमी फिअर किंवा फ्लाईट नाही दाखवायचं की जाऊ दे, कधी कधी मला फाईट पण करायचं आहे, राईट. आता हाऊ डू आय चूज, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. नोईंग विच बॅटल्स टू लेट गो अँड विच बॅटल्स टू फाईट. त्या मोमेंटमध्ये हा विचार करणं की कॉन्सिक्वेन्सेस कोणत्या बॅटलचे काय आहेत, ओके. सो पहिले तर इफ इट इज अ वर्क प्लेस थिंग, तिथे ना लगेच पर्सनल रिॲक्शन द्यायची नाही. तुम्हाला स्टँड घ्यायचाही असेल तरीसुद्धा विचार करून कॉन्सिक्वेन्सेस काय असू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही खूप ऑब्वियस वाटू शकतं की अरे येस वी शुड टेक अ स्टँड फॉर अवरसेल्फ, पण आपण घेत नाही. का, जाऊ दे, आय कॅन टेक इट. प्रॉब्लेम हा होतो वी टेक इट आणि मग एक पॉईंट येतं वेअर इट स्टार्ट्स हॅम्परिंग अस. म्हणजे आपल्या मेंटल हेल्थवर त्याचा इम्पॅक्ट इतका जास्त होतो की आपला सेल्फ कॉन्फिडन्स खाली जातो. आपल्याला वाटायला लागतं येस आय एम नॉट वर्थ इट, मला काहीच जमत नाही. जे काही सांगितलं जातंय मी ते इंटरनलाइज करते किंवा ॲब्सॉर्ब करते, ज्याला आपण म्हणतो. सो म्हणून कधी कधी स्टँड घ्यायचा आहे. माझ्या अंतरात्म्याला ते कळायला हवं की नाही, दिस पर्सन हॅज माय बॅक. जगाचं कोणीही येऊ दे, दिस पर्सन हॅज माय बॅक. आपण जेव्हा म्हणतो की ॲक्शन्स स्पीक लाऊडर दॅन वर्ड्स, फक्त लोकांसाठी नाही आहे, स्वतःसाठी सुद्धा आहे. स्वतःला पण दाखवावं लागतं दॅट आय हॅव माय ओन बॅक. आपण याच्याबद्दल बोलू ना की काय काय वेळेस डिसअग्रीमेंट्स तुम्हाला समोरच्या व्यक्तीपर्यंत कम्युनिकेट कराव्या लागतात, पण भीती त्यात ही असते की विल आय बी जज्ड ऑन दिस, किंवा याचे काही वेगळे रेपरकशन्स असू शकतील का, किंवा म्हणजे मला काय या प्रोजेक्टमधनंच काढून टाकलं, किंवा माझ्याबद्दल एक वेगळा ग्रुप फॉर्म झाला जिथे माझ्याबद्दल लोक बोलायला लागले. तर ज्यावेळेस मला एखादा फीडबॅक म्हणजे माझ्या सिनियर्सना द्यायचा आहे किंवा कलिग्सना द्यायचा आहे, त्यावेळेस ते डिलिव्हर करताना जिथे मला माझ्यासाठी स्टँड घ्यायचं आहे आणि ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं पण आहे, त्यावेळेस हाऊ टू प्ले सेफली, म्हणजे याच्यासाठी काही टेक्निक असू शकतं का की तुम्ही हे करून बघा, म्हणजे त्याच्यामुळे हे इझियर ट्रान्झिशन होऊ शकेल. त्यामुळे स्टँड घ्यायला भीती वाटते, कारण मला वाटतं की याचं हे बोललो की झालं, म्हणजे मी दुश्मन सगळ्यांचा आणि बंदूक घेऊन येतील मारायला. वर्क प्लेस कम्युनिकेशन इज लाईक अ गेम ऑफ चेस, ओके. तर तुम्ही तुमचा मूव्ह करायच्या अगोदर पहिले दुसऱ्याचा मूव्ह काय असेल ह्याचं विचार केलेला आहे, कॉन्सिक्वेन्सेसचा. दुसरं म्हणजे तुमचे बॅकअप सपोर्ट सिस्टम्स तुम्ही तयार करताय की अच्छा मी बी माणसाला जाऊन हे बोललो तर बी माणूस ह्याचं सीला सांगू शकतो, पण मी सीशी ऑलरेडी एक छान बॉन्ड करून ठेवला आहे की ते सीच्या पुढे जायला नको. गेम आहे हा, ओके. जितक्या लवकर आपण त्याला ॲक्सेप्ट करू की ओके त्याच्यात काही चुकीचं नाही आहे आणि हे पार्ट ऑफ लाईफ आहे, कलियुग आहे, कलियुगमध्ये असं सगळं असणार आहे. मला वाटतं आपण ना त्याला इतकं घाबरतो ना. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा आहे की ॲज यू सेड की आपल्याला वाटतं आपल्याला जज करतील लोक, आणि आपल्याला वाटतं की अरे बापरे अशा गोष्टी मला नाही जमतात. आपल्याला फक्त ती एक भीती असते की दिस इज अ बॅड थिंग.
अरे नाहीये त्याच्यात काही बॅड, इट्स अ पार्ट ऑफ लाईफ की आपल्याला माहिती. स्टँड एक्झॅक्टली करून तर बघूया. करून तर बघूया आणि केल्यावरच कळेल की कसं होतंय. आणि असंही ॲज यू सेड करून तर बघूया करताना पहिल्यांदा होणारच आहेत चुका, कारण तुम्ही पहिल्यांदा करतायत. बाईक चालवायला फर्स्ट टाईममध्ये आपण शिकतच नाही ना, थोडा वेळ लागतोच. सो ती ऑब्जेक्टिव्हिटी की अच्छा पहिल्यांदा करताना थोडासा मूव्ह चुकला माझा, येस, पण मला हे कळालं की स्टँड घेताना मी असं बोलले तर हे काम केलं, हे नाही काम केलं, नेक्स्ट टाईम बेटर. ह्याच्यातनं सुद्धा शिकायचं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीतनं शिकायला आहे जर आपण तयारी दाखवली तर. आणि मला इथे अजून एक ॲड करायचं आहे, हे सगळं आपण छान डिस्कस करतोय पण हे सगळं करताना खूपच अवघड असतं. कारण काय ना, प्रत्येक स्टेपवर यू कॅन टेक इट पर्सनली. ह्युमन बिईंग्स आहोत तर टेकिंग अ गॅप, टेकिंग अ पॉज, रिपीट डोक्यात कुठेतरी की नाही घ्यायचं आहे पर्सनली, नाही घ्यायचं आहे पर्सनली, ते महत्त्वाचं होतं. आता ऑलमोस्ट एक शेवटचा प्रश्न. दोन तलवारीतले प्रश्न राहिले. मॅम, सगळ्या मिलेनियल्सला पडलेला हा प्रश्न आहे की जेनझी वर्कफोर्ससोबत कसं करायचं. जेनझी म्हणजे जे आत्ता 21-22 वर्षाचे, 23 वर्षाचे, 25 वर्षाचे आत्ता पहिल्या फेजमध्ये आहेत त्यांच्या करिअरच्या, आणि ते अचानक अर्थात सगळ्यांना आता मेंटल हेल्थबद्दल अवेअरनेस तयार झालेला आहे. आणि ह्यामध्ये बऱ्याचदा असं होतं ना की असा एक मेल येतो, वन लाईनर मेल येतो की आय एम फिलिंग लो, आय एम नॉट कमिंग टुडे. असा रॅन्डम मेल येतो किंवा मला नाही वाटत आहे, मला हे खूप टॉक्झिक झालं आहे, मी नाही करत आहे. आणि ते लॉग ऑफ करतात भर मीटिंगमधून, जिथे कुठेतरी तुमचा US पार्टनर वगैरे असतो, आणि अचानक मीटिंगमधून लॉग ऑफ करतात. अशा वेळेला कुठेही विदाऊट बिईंग इनसेन्सिटिव्ह, असं नाही आहे की आम्हाला कळतं आहे की बाबा खूप थोडंसं प्रॉब्लेमॅटिक चालू आहे सिच्युएशन, पण बोलायचं कसं. या तर इथे मी 2 पैलू कव्हर करते. पहिले तर जेनझी वर्सेस मिलेनियल हा जो एक मोठा टॉपिक आहे. मला असं खूप वाटतं की अगेन हे ना लेबल्स आहेत जे आपल्याला इंस्टाग्रामने शिकवलेत की अरे ह्या वयाच्या पुढची लोक जेनझी आणि या वयाच्या मागची लोक मिलेनियल्स. मी जेव्हा हा विचार करते की मी 21 वर्षांची होते तेव्हा मला किती रिस्पॉन्सिबिलिटी होती, तेव्हा मला किती कळायचं, इंटिग्रिटी, किपिंग वर्ड, ह्या सगळ्या गोष्टी कळायच्या, तरी सुद्धा कुठं ना कुठं एज इज अ फॅक्टर. सो हा सुद्धा मुद्दा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे दॅट इट्स नॉट जस्ट अबाउट दोज लेबल्स, इट इज ऑल्सो अबाउट द यंग अँड द एक्सपिरियन्स्ड पर्सन. ओके. आणि सेकंड, ॲज यू सेड की कधी कधी आपण अवेअरनेसचा दुरुपयोग करतो है ना. समटाईम्स इट्स जेन्युइन बट समटाईम्स इट इज नॉट. मला असं वाटतं की ह्याच्यासाठी 2 गोष्टी. एक म्हणजे ट्रेनिंग, की कोणत्याही वर्कस्पेसमध्ये काम करताना रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे काय असतं, इंटिग्रिटी म्हणजे काय असतं, कीपिंग युअर वर्ड ह्या शब्दाचा अर्थ काय आहे, त्याला वजन काय आहे, या गोष्टी शिकवणं गरजेचं आहे. कुठे ना आय थिंक ॲज वी आर गोईंग अहेड सिव्हिलायझेशन वाईज, आपण ज्या चांगल्या गोष्टी होत्या ज्या आपल्याला शिकवल्या गेल्या त्या नाही शिकवते मे बी, यु नो. आता मला असेही जेनझी लोक माहिती आहेत ज्यांच्यामध्ये हे भरून आहे, पण काही आहेत ज्यांच्यात नाही आहे. आता तो संस्काराचा भाग आहे, काय आहे, वी विल नॉट गो इन टू दॅट. पण जर ते नाही आहे त्यांच्यात तर शिकवावं लागेल. बिकॉज ॲट दी एंड 2 पैलू आहेत. एक, जसं आपण बोलतोय केव्हापासून की वी टॉक अबाउट व्हॉट इज रॉंग, किंवा सेकंड वी ट्राय टू फिगर आउट अ सोल्युशन. सोल्युशन काढायचं आहे तर ट्रेनिंग लागेल आणि लेटिंग देम नो की कॉन्सिक्वेन्सेस काय असू शकतात. म्हणजे रिलायबिलिटी इश्यू हा मुद्दा होता की मला ट्रस्ट हवा आहे, की म्हणजे मला माहिती आहे की ओंकार काही झालं तरी ओंकार 10ला मीटिंग आहे, येणारच ही गॅरंटी आहे. त्याला काही अंटिल अनलेस घरात आग लागत नाही तोपर्यंत तो हे नाही करणार आहे. कारण मे बी आम्ही त्या पद्धतीने ट्रेन झालोय, त्या भट्टीत तयार झालोय. आम्ही दोघंही एकमेकाला असा डिच नाही करणार हे माहिती आहे. कारण दॅट अनदर रिझन फॉर इट की वी अंडरस्टँड वाय दॅट मीटिंग इज इम्पॉर्टंट. म्हणजे बऱ्याचदा हे समोरच्या जे नवीन जॉईन करणारे लोक असतात त्यांना ते का तितकं महत्वाचं आहे हे कळत नाही, त्याच्यामुळे मग ते असू शकतात. त्याच्यामुळे ही मे बी एम्प्लॉयरची पण जबाबदारी आहे, आपली जबाबदारी की याची डेप्थ काय आहे बाबा, ह्याची ग्रॅव्हिटी आहे समजावून. आपण त्याला असं म्हणू शकतो की ट्रेनिंगपेक्षा आपल्याला एक संस्कार वर्ग घ्यायची गरज आहे की कॉर्पोरेट संस्कार वर्ग. एक्झॅक्टली. अरे इट विल वर्क. येस, कॉर्पोरेट संस्कार वर्ग, की बाबा काय काय गोष्टी असतात, एथिक्स काय असतात, काय फॉलो करायला हवं, कशाला काय म्हणतात, अँड यु नो ऑल दोज थिंग्स, द बेसिक्स ऑफ वर्क लाईफ. आणखीन एक म्हणजे मला माहित नाही हा सायकोलॉजिस्टला विचारण्यासाठी किती योग्य प्रश्न आहे आणि आपण विचारणं, पण मी तरी हिंमत करून विचारतो. ते म्हणजे खूप लोक आता म्हणजे अर्थात खूप मोठ्या प्रमाणात लोकांसोबत
अनफेअर गोष्टी होतात त्यांच्या वर्क स्पेसेसमध्ये, बऱ्याच गोष्टी आहेत. पण आता एक त्याचं वेगळं टोक बघायला मिळतं की सतत काही झालं ना की त्याला काहीतरी लेबल चिकटवायचं आणि मग माझ्या मेंटल हेल्थला त्रास होतो आहे आणि त्यातनं सगळेच जण करतात असं अजिबात नाही. त्याच्यामुळे आय एम नॉट बिंग इन्सेन्सिटिव्ह अबाउट दिस. पण आता याच्या ओव्हर एक्सपोजरमध्ये ना काही लोक याचा शिल्ड म्हणून वापर करतात का, म्हणजे मला हे काम करायचं नाही आहे, मला यातनं पळवाट काढायची आहे, आय एम अनस्किल्ड फॉर इट, माझी तेवढी तयारी नाही आहे त्यासाठी. तर मग ते आपण ते लहानपणी पण नाही करायचं की माझी पेपरचा तयारी नाही झाली आहे, माझं प्रेझेंटेशन रेडी नाही आहे, तर माझ्या अचानक पोटात दुखायला लागायचं, मला कधीतरी एकदमच चक्कर आलेली असायची आणि मग नाही माझी वहीच विसरली आहे बाई, कारण माझा अभ्यास नाही झाला, माझा गृहपाठ पूर्ण नाही झाला. तर विदाऊट साऊंडिंग इनसेन्सिटिव्ह अबाउट दिस की मेंटल हेल्थ पण आता काही एक्सटेंटवरती लोक असं शिल्ड म्हणून वापरायला लागलेत का त्यांच्या कामातनं पळ काढण्यासाठी. काही लोक करतात. ह्युमन टेंडन्सी आहे की काहीही मिळालं तर आपण, काही लोक त्याचा दुरुपयोग करतात. ते काही असू दे, मग लिव्स असू दे, मेंटल हेल्थ असू दे, काहीही लेबल्स असू दे. पण ह्याच्याबद्दल काय करायचं म्हणजे आय एम आस्किंग यू अ क्वेश्चन बॅक. जेव्हा लहानपणी आपण म्हणायचो की पोट दुखतंय, नो खूप काहीतरी होतंय, तेव्हा आई बाबा काय करायचे? दुर्लक्ष आणि शाळेत पाठवायचे, राईट? की ठीक आहे, होत असेल पण आता हे काम करणं गरजेचं आहे. हा झाला एक पर्स्पेक्टिव्ह. दुसरा, कधीतरी कोणीतरी आपल्याला एक लाफा द्यायचा, आपण ते नाही करणार आहे, पण यु नो की अरे गो टू द ॲक्च्युअल प्रॉब्लेम, असं काही नाही आहे, तुला करायचं नाही आहे म्हणून तू काहीतरी सोल्युशन, काहीतरी शोधतोय ॲज अ शिल्ड, राईट? सो आय थिंक ह्यांना सुद्धा आपण, इफ समबडी इज मिसयुझिंग इट, तिथे त्या माणसाला मिरर दाखवणं, ओके, की ठीक आहे, यू आर सेईंग की तुम्हाला टॉक्सिक वाटते वर्क स्पेस, बट दिस इज द एव्हिडन्स की ही वर्क स्पेस टॉक्सिक नाही आहे. मग जर ही वर्क स्पेस टॉक्सिक नाही आहे तर तुमच्याकडनं काही चुकतंय का? जस्ट बिकॉज लोक यूज करतायत, आपण घाबरायची गरज नाही आहे जर आपण बरोबर आहोत तर. इंटिग्रिटी ही फक्त लोकांसाठी नाही, स्वतःच्या कामासाठी आणि स्वतः जे बिल्ड केलं आहे त्याच्यासाठी सुद्धा असते. तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही बरोबर आहात, तुम्हाला माहिती आहे तुम्ही सगळं काही फॉलो करताय, राईट? शो देम द मिरर की ओके, हा तुमचा पर्स्पेक्टिव्ह आहे, माझा पर्स्पेक्टिव्ह हा आहे की आमच्याकडनं आम्ही हे सगळं दिलं आहे, तुमच्याकडनं हे कमी पडतंय. नाव व्हॉट डू यू थिंक? इफ यू कॅन पुट समथिंग ऑन द टेबल, आय कॅन ऑल्सो पुट ऑन द टेबल, सेईंग दॅट यू नो व्हॉट, इफ यू थिंक वर्क स्पेस इज टॉक्सिक, फ्रॉम माय पर्स्पेक्टिव्ह तुमच्या प्रेझेन्समुळे या गोष्टी झालेल्या आहेत. इट्स अ टू वे प्रोसेस, एव्हरीथिंग इज अ टू वे थिंग. राईट. लास्ट क्वेश्चन की हाऊ डू यू प्रिपेअर युअर सेल्फ? म्हणजे आता तुम्ही प्रत्येक जण कॉर्पोरेट्समध्ये काम करतं वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे जरी जॉब करत असतील लोक किंवा स्वतःचा व्यवसाय करत असतील, स्वतः सोडून इतर कोणासोबत ज्यावेळेस काम करायला लागतो त्यावेळेस त्याच ध्येयासाठी काम करण्यासाठी जी इतर लोक आहेत त्यांच्यासोबत कधी ना कधी क्लॅशेस होणार आहेत, काहीतरी एक वेगळं तुमच्या मनात आणि त्यांच्या मनात आहे आणि त्यातून तयार सतत काहीतरी होत राहणार आहे. तर या सगळ्यापासनं स्वतःची पण मेंटल हेल्थ जपण्यासाठी आणि अल्टिमेटली हे करतोय आपण काम करण्यासाठी, आपल्याला ते काम आवडतं आहे म्हणून, त्यातनं पैसे मिळणार आहेत म्हणून, आणि आपल्याला काहीतरी त्यातनं ग्रोथ अचीव्ह करायची आहे, स्वतःसाठी काहीतरी मोठं करायचं आहे यासाठी करतोय. तर ह्या सगळ्याला इम्पॅक्ट न करता स्वतःला ह्या वर्क लाईफसाठी तयार करताना काय लक्षात ठेवायला पाहिजे गोष्टी? आपल्याला जर शिकायचं असेल ना तर प्रत्येक गोष्टीमधनं शिकायला काही ना काही असतो. ओके, मग ते वर्क टॉक्सिसिटी असू दे, की लोकांशी कसं डील करायचं आहे, किंवा आसपासची लोकं काय करतायत, किंवा लोक कसं फायदा उचलत आहेत, प्रत्येक गोष्टीमधनं शिकायला काहीतरी असतं. सो ही तयारी ठेवणं की मला हे नाही माहीत सगळ्या अपॉर्च्युनिटीज चांगल्या येतील का, पण मला हे नक्की माहिती आहे की मला शिकण्याची अपॉर्च्युनिटी रोज मिळणार आहे आणि ह्याच्यातनं माझी ग्रोथ होणार आहे. म्हणजे ठीक आहे, मे बी मला प्रमोशन नाही मिळणार, पण ते प्रमोशन मिळालं नाही म्हणून मी जसं ते हँडल करते, राईट, ते मला काही ना काही शिकवतच आहे. आणि अजून एक गोष्ट, लर्निंग कधीच वाया जात नाही. मी जी गोष्ट इथे शिकली आहे ती नंतर कधीतरी मला कामालाच येणारच आहे, राईट? म्हणजे फॉर एक्झाम्पल, मी लहानपणी आई मला असं बसवून स्पीच आणि इलॉक्युशनसाठी खूप तयार करायची, आणि आज मी जेव्हा ट्रेनिंग्स देते मला ते कामालाच येतं. तेव्हा ते मला नाही आवडायचं, पण आता आवडतं, राईट? सो हे लक्षात ठेवणं फर्स्ट ऑफ ऑल की एव्हरीथिंग इज गोइंग टू टीच मी. आणि सेकंड, वन्स अगेन आपण ना ते कॉर्पोरेट शब्द त्याला इतकं मोठं करून ठेवलं आहे की अरे बापरे, कॉर्पोरेटमध्ये काम करायचं आहे, यु नो वी हॅव टू गो आउट देअर. ॲज यू सेड, मी स्वतःसाठी काम करते आहे, मी माझ्या मैत्रिणीसोबत काम करते, सगळं कामच आहे. वर्क इज वर्शिप. आणि आपण तर
इंडियामध्ये भारताच्या संस्कृतीमध्ये आहे की वर्क इज वर्शिप. इफ वी रिमेंबर दिस की ॲट दी एंड सगळं काम आहे, कल्चर थोडं चेंज होईल, लोक चेंज होतील, त्याचं जे ग्रॅव्हिटी आहे ते चेंज होईल, बट ॲट दी एंड इट विल ऑल कम डाऊन टू युअर वर्क दॅट यू ब्रिंग टू द टेबल. नथिंग बीट्स दॅट, नथिंग कॅन बीट दॅट, नो पॉलिटिक्स कॅन बीट दॅट. हे फेअर आहे. म्हणजे तुम्ही तुमचं काम जर योग्य डिलिव्हर करत राहिलात कायम, तर मग का कुणी तुम्हाला येऊन टच करा. म्हणजे तो कुणी कितीही षडयंत्र करण्याचा प्रयत्न करू किंवा बॉस कितीही वाईट वागू, तुम्ही तुमचं काम वेळेत डिलिव्हर केलं आणि चोख डिलिव्हर केलं तर काय कुणाची मजा आहे. आणि कायम म्हणतात ना की तुम्ही स्वतःला इतके सॉलिड करा की तुम्हाला काढायची ताकद नसली पाहिजे दुसऱ्याला. एक्झॅक्टली. आणि सी ऑफकोर्स हे सगळं म्हणजे झालं असणारच आहे. कधी टॉक्सिसिटी आहे, कधी खूप हेल्दी आहे, पण तुम्हाला सॅटिस्फॅक्शन वाटत नाही आहे. पण जर तुमचं काम चांगलं आहे, तुमचं स्किल सेट चांगलं आहे, तर यू हॅव अबिलिटी टू ग्रो एनिवेअर, राईट? सो दॅट इज वॉट यू फोकस ऑन, की मी माझं बरोबर करते ना, मग ते इथे त्याचं ब्लूम होऊ दे किंवा दुसरीकडे होऊ दे, ब्लूम होणं मस्ट आहे, इनएव्हिटेबल आहे. माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा टेकअवे तुम्ही सांगितलेल्या गोष्टींच्या बाबतीत हे होता की लाईफ इज अनफेअर. हे आहे, हे करावं लागणार आहे. वर्क इज पार्ट ऑफ माय लाईफ. हे काम हे माझ्या आयुष्याचा भाग असणार आहे, त्याच्यामुळं माझं सर्वायवल डिपेंडंट आहे. तर येणं प्रकारे ते करायचं आहे. ते कसं डील करायचं ते आय कॅन लर्न. आणि मला अजूनही एक ॲड करायचं आहे. ज्या लोकांना लहानपणापासून सवय असते ना पडायचं आणि परत उभं राहायचं, पडायचं आणि परत उभं राहायचं, त्यांच्याकडे बेटर कोपिंग असतं, बेटर स्ट्रेंथ असते ह्या सगळ्या गोष्टींची डील करायची. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात तो एक फेज येतो जेव्हा फेल्युअर्स येतातच. कोणीच त्याच्यापासून चुकलं नाही आहे, अंबानी असू दे, कोणीही असू दे. अरे बापरे. पण सगळ्यांनाच येतो तो फेज. आता अनफॉर्च्युनेटली काही लोकांसाठी तो येतो 35-40ला. प्रॉब्लेम काय होतं, आय हॅव नेव्हर फेस्ड इट. माझ्याकडे कोपिंगच नाही आहे. मग आत्ता ते इतकं मोठं बनून जातं माझ्यासाठी दॅट देन इट लीड्स टू अ लॉट ऑफ इवन मे बी ट्रॉमा. ओके, सो इफ फेल्युअर्स हॅव कम सूनर, बी ग्रेटफुल. चला खाली बसून परत उभं राहणं लवकर शिकलोय. दॅट्स इट. दॅट्स अ गुड पर्स्पेक्टिव्ह. थँक्यू सो मच तुम्ही आलात आणि या एकूण विषयाचा उहापोह आपण जो काय केलाय फार मजा आली. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला, तुमची काही मतं असतील, आम्ही आज जे डिस्कस केलं त्यापेक्षा कम्प्लीट वेगळं काही वाटत असेल तर तेही जरूर कळवा. त्याच्यावर आणखीन चर्चा करायला, गप्पा मारायला, नाही पडतंय सगळं अगदी. आणि आणखीन तुमचे काही पर्स्पेक्टिव्ह असतील तर तेही डेफिनेटली कळवा. त्याच्यावरती चर्चा करायला आम्हाला आवडेल. प्लीज सबस्क्राईब करा, फार महत्त्वाचं आहे. जे काही प्रेम तुम्ही परत दाखवता आहात अमुक तमुकवरती, त्यासाठी खूप आभारी आहोत. आणि असंच प्रेम दाखवत राहा. असेच तुमचे आवडतीचे विषय जे आपला उद्या सुकर करतील असे सगळे विषय आपण अमुक तमुकमध्ये हाताळणार आहोत. तर बोलत राहूयात. धन्यवाद. लो बसावा.